स्टील। आमच्याकडे UPVC फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, PVC फिटिंग आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुंबरमाळा। संपर्क 73 87 38 00 14 किंवा 83 29 800 365। सर्वच गोष्टीवरती भाववाढी सुरू झालेली आहे, वाढते आहे। दूध आणि दुधापासून बनणाऱ्या अनेक वस्तू असतील, वह्या पुस्तकं सर्व काही असतील, याच्यावरती सर्वांना GST लागलेली आहे। परंतु या उपमुख्यमंत्री महोदय, माझी विनंती आहे काय, जी सिस्टीम जी आहे GSTच्या बाबतीमधली सिस्टीम आहे, एखादी इन्स्टिट्यूट असेल आणि या इन्स्टिट्यूटच्या बाबतीमध्ये त्यांना जर पैसे यायचे असतील, समजा एक मी आपल्याला उदाहरण देऊन सांगतो, एक मातोश्री क्लब माझा घेतला। या मातोश्री क्लब मध्ये 1,500-2 हजार मेंबर्स असतील। या मेंबरच्या बाबतीमध्ये आपण बिल क्रिएट करतो। ही बिल क्रिएट केल्यानंतर ती बिल त्यांना गेल्यानंतर काही लोक भरतात, काही लोक भरत नाही। जर महिन्याला 2,000 बिल क्रिएट झाली तर त्यांना 2,000 बिल गेली आणि 2,000 बिलांचं काही क्रिएशन नाही झालं, फक्त 100-200 याच्यामध्ये क्रिएट झालं। या कोविड मध्ये देखील अशा पद्धतीने अनेक इन्स्टिट्यूट बंद होत्या आणि बंद असलेल्या इन्स्टिट्यूट मध्ये क्रिएशन झालेली बिल याच्यावरती पैसे जर त्यांच्याकडे आले नाही तरी देखील परिपूर्ण जेवढी 2,000 बिल गेली असतील त्याच्यावरनं जो पैसा आलेला असेल त्याच्यावरती तुम्हाला द्यायलाच लागतं। जर तुमच्याकडे पैसेच नसतील, पैसे आलेले नसतील, तर त्यावेळेला ती इन्स्टिट्यूट किंवा ती संस्था किंवा कोणी किंवा दुकानदार असेल तो त्याच्यामधून ते पैसे कसे काय देऊ शकतो, तेवढा पैसा नसतं। तर याच्यावरती देखील आपण स्पष्टीकरण करावं की जेणेकरून अनेक संस्था असतील, अनेक कंपन्या असतील, तर त्यांच्यावरती हा निर्बंध ज्या पद्धतीने लागलेले आहेत की आणायचे कुठून। सध्या सर्वच बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की GST भरताना सर्वांचा कठीणही आलेली आहे, कठीण होत चाललेला आहे। तर याच्यावरती देखील आपण एक्सप्लेनेशन करावं, ही माझी विनंती आहे। GSTच्या संदर्भात जे काही बदल झालेले आहेत त्या बदलाच्या अनुषंगानं आपण हे विधेयक या ठिकाणी आणलं आणि या संदर्भात काही मुद्दे हे माननीय भुजबळ साहेबांनी, माननीय पटोले साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केले आणि एक आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला। पहिल्यांदा आपल्या मुद्द्याचं उत्तर देतो, कारण आपला मुद्दा बिलाशी सुसंगत आहे आणि त्यामुळे आपण जी अडचण या ठिकाणी सांगितली, सुदैवाने आता त्यातली अडचण दूर होते। हे जे आपण याच्यामध्ये चेंजेस जे करतो, या चेंजेसमुळे आता जी काही पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला बंधनकारक म्हणजे वसुली हो का न हो, आपल्याला बंधनकारक जे काही त्या ठिकाणी करावं लागत होतं त्याच्यामधनं आता आपल्याला या ठिकाणी सूट मिळणार आहे। म्हणजे आपण अनेक वेळा जो काही क्लेम करायचो, हा क्लेम त्या ठिकाणी आपल्याला मिळाला की नाही मिळाला तरी देखील आपल्याला त्या संदर्भात टॅक्स लागायचा। अनेक वेळा त्याच्यावर 24% आपल्याला इंटरेस्ट द्यावा लागायचा। या सगळ्या गोष्टी आता या बदलांमुळे त्या ठिकाणी बदलून राहिलेल्या आहेत आणि विशेषतः या संदर्भातल्या फिक्स डेट आपण ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत। त्यामुळे आता आपण जे सांगितलं म्हणजे बघा, प्रोव्हिजनल जो ITC होता ते सांगतो आपल्याला, आपण कलम 41 मध्ये चेंज करतोय। त्याच्यामध्ये GSTR जी प्रणाली आहे त्याच्यामध्ये 1, 2, 3 प्रणाली रद्द केल्यामुळे आता तात्पुरतं ITC ही कल्पनाच अस्तित्वात राहणार नाहीये। आता प्रोव्हिजनलचा विषयच उरलेला नाही। आता पूर्वी आपण प्रोव्हिजनल करायचो म्हणून या अडचणी यायच्या, आता ही जी नवीन पद्धत आली आहे 2B ची, याच्यामुळे अंतिमच ITC त्या ठिकाणी पकडला जाणार आहे आणि म्हणून आपल्यावर हा जो काही बोजा येत होता आता हा बोजा काही या ठिकाणी येणार नाही। यासोबत सन्माननीय भुजबळ साहेबांनी काही मुद्दे उपस्थित या ठिकाणी केले। खरं तर भुजबळ साहेब, हे लोकसभेतलं भाषण होतं पण विधानसभेत तुम्ही केलं, पण हरकत नाही, तुम्ही ज्येष्ठ आहात आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माफी आहे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चित करू शकता। पण याच्यामध्ये नाही नाही हां, पांढरी दाढी आहे आणि ती पांढऱ्या दाढीचा आमच्याकडे फार सन्मान आहे। पण भुजबळ साहेब,
आपला रोख हा नेमका कोणावर होता, म्हणजे तो अजितदादांवर होता का? याचं कारण सांगतो. असं आहे की जीएसटी काउन्सिलच्या 47व्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. याच्याकरता जी एक फिटमेंट कमिटी तयार केली होती, त्या फिटमेंट कमिटीत कोण कोण होतं? त्याच्यामध्ये राजस्थान म्हणजे काँग्रेसचं राज्य, वेस्ट बेंगॉल म्हणजे ममता बॅनर्जींचं राज्य, तमिळनाडू म्हणजे डीएमकेचं राज्य, बिहार म्हणजे नितीश कुमारांचं राज्य, हा तर तेव्हा उत्तर प्रदेश म्हणजे भाजपचं राज्य, कर्नाटक भाजपचं राज्य, महाराष्ट्र म्हणजे माननीय उद्धवजी ठाकरेजी यांच्या नेतृत्वामध्ये माननीय अजितदादांचं राज्य. नाही, त्याच्यानंतर ऐका, असा या फिटमेंट कमिटीने हा निर्णय घेतला. आणि तो घेण्याचं कारण काय होतं? काही मिसकन्सेप्शन्स आपल्याकडे आहेत. उदाहरणादाखल पहिल्यांदा फूड आर्टिकलवर आपण टॅक्सेस केला, हे मिसकन्सेप्शन आहे. वॅट रेजिममध्ये देखील होतं, फक्त वॅट रेजिममध्ये राज्यांना अधिकार होता आणि त्या अधिकाराचा वापर राज्य करायचे. उदाहरणादाखल एकटं पंजाब वॅट रेजिममध्ये 2000 कोटी रुपये हे अन्नधान्यावर वॅट कमवायचं. त्याच्यामुळे पहिल्यांदा लागले असं नाही आहे. जीएसटीची रेजिम आल्यानंतरही ब्रँडेडवर त्या ठिकाणी होतंच, पण आपण नुसतं पॅकिंगच्या संदर्भात त्या ठिकाणी एक्झम्पशन दिलं होतं. असं लक्षात आलं की चांगले चांगले जे ब्रँड्स आहेत या सगळ्यांनी यातनं पळवाट शोधून काढली आहे आणि त्या पळवाटीचा उपयोग करून ते जीएसटी भरत नाही आहेत. म्हणजे जो कदाचित तांदूळ हा चांगल्या प्रतीचा हा 50 रुपयाला त्यांना मिळत असेल, ते 150 रुपयाला विकतायत, पण तरतुदींचा फायदा घेऊन वॅट मात्र त्याच्यावर जीएसटी मात्र त्याच्यावर भरत नाहीत. आणि म्हणून या सगळ्या एम्पावर्ड कमिटीने, या सगळ्या अर्थमंत्र्यांनी मिळून या ठिकाणी निर्णय घेतला आणि फक्त ही पळवाट दूर केली आहे. आजही कोणाला चिल्लर विकायचं असेल, दूध विकायचं असेल, दही विकायचं असेल, तांदूळ विकायचा असेल, तर त्याच्यावर कुठलाही जीएसटी आजही नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं हे थोडंसं मिसकन्सेप्शन हे या ठिकाणी तयार झालं. मुळातच श्री अरुण जेटली साहेबांचे मी याकरता आभार मानेन की या जीएसटी काउन्सिलची रचना अशी आहे की एकटं केंद्र सरकारही निर्णय करू शकत नाही आणि राज्य सरकारही निर्णय करू शकत नाही. दोघांनी मिळून एकमत झाल्याशिवाय निर्णय होत नाही. हा सगळा निर्णय मी सांगितलं त्या सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांनी मिळून हा एकमताने केलेला निर्णय आहे. त्यामुळे तो तुम्ही आणि मी जाऊन सांगितलं तरी बदलणं कठीण आहे. त्यामुळे आता आपल्याला हा निर्णय स्वीकारावा लागेल. त्यातले मिसकन्सेप्शन जे आहेत ते आपल्याला निश्चितपणे दूर करावे लागतील. नानाभाऊंनी काही मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. नानाभाऊ, पेट्रोल डिझेलच्या संदर्भात तुमच्या सरकारला किती म्हणायचो आम्ही, कमी करा कमी करा. तुम्ही जी आता मागणी करता आम्ही करायचो त्यास केले नाही, पण आमचं सरकार आल्यानंतर आम्ही ते कमी केले. त्याच्यावर 5 रुपये आणि 3 रुपये आणि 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 काल काल केंद्र सरकारने कुठलं म्हणतो आपण सीएनजी वर देखील या ठिकाणी टॅक्सेस जे आहे ते कमी केलेले आहेत. त्यामुळे एकूणच जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आपण आता जे काही चेंजेस जे काही केलेले आहेत हे कुठलेही चेंजेस टॅक्स लावण्याच्या संदर्भातले नाही आहेत, पद्धतीच्या संदर्भातले, हा रिटर्न भरण्याच्या संदर्भातले आहेत. म्हणजे नॉन एलिजिबल आयटीसी जो आहे तो चार्ज करता येणार नाही. आतापर्यंत टॅक्स भरण्याकरता जी काही मुदत होती त्याला 1 महिन्याची वाढ देऊन त्याची फिक्स डेट आता आपण 30 नोव्हेंबर ही त्या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यासोबत आपण पूर्वी सलग 6 महिने जर कोणी त्या ठिकाणी रिटर्न भरला नाही तर त्याचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते रद्द व्हायचं. आता ते आपण क्वार्टरली केलं, म्हणजे 1 महिना जरी 6 महिन्यातला भरला नाही तरी त्याचं रजिस्ट्रेशन रद्द व्हायचं, ते आता आपण क्वार्टरली केलं आहे. त्याच्यामुळे एक बोज त्याच्यावरचा बोजा कमी झालेला आहे. त्यासोबत क्रेडिट नोट जारी करण्यासाठी जी कालमर्यादा होती
मग न्यायालयाने स्थगिती दिली याचा अर्थ जाहिरात नियमाप्रमाणे नव्हती का? किंवा मागच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल नवीन महाविद्यालयाच्या संदर्भात जाहिरात काढत असताना नरेंद्र जाधव समितीच्या शिफारसी तथा निकषाप्रमाणे त्या काढाव्यात अशा सूचना होत्या, मग ती काढली तशा निकषाप्रमाणे ती काढली नव्हती का? आणि जर आवश्यक निकषाप्रमाणे जाहिरात काढली गेली नसेल तर शासन स्तरावर जाहिरात निघण्यापूर्वी नियमानुसार आवश्यक तपासण्या केल्या होत्या का नव्हत्या? ह्याची उत्तरं सभागृहाला त्या ठिकाणी दिली गेली पाहिजेत. एवढंच मला ह्याच्याबद्दल सांगायचं. अध्यक्ष महोदय, माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठाच्या सन 22-23च्या वर्षासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या विद्यापीठासाठी नवीन महाविद्यालय व परिसंस्था सुरू करण्यासाठी दर्शविण्यात आलेल्या काही स्थळबिंदूबाबत याचिका ही दाखल करण्यात आली होती. सदर याचिकापैकी रिट याचिका क्रमांक 5198/2022 जिजामाता महिला विकास शिक्षण संस्था आणि रिट याचिका क्रमांक 5197 निसर्गदीप शिक्षण संस्था औरंगाबाद विरुद्ध महाराष्ट्र शासन यामध्ये 10/6/22 रोजी न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे दिनांक 25/4/22 रोजीचे नवीन महाविद्यालयाच्या जाहिरातीस त्यांनी स्थगिती दिली होती. याच्यामध्ये त्या पर्टिक्युलर याच्यावरचा स्टे अजून चालू आहे, कारण तो सरसकट स्टे नाही आहे. पर्टिक्युलर त्या बिंदूंवरचा तो स्टे होता, तो स्टे अजून चालू आहे. त्या संदर्भात कोर्ट जो निर्णय देईल तो निर्णय आपण मान्य करू. आता याच्यामध्ये आम्ही कुठलेही नवीन प्रस्ताव मागितले नाही. मागच्या सरकारच्या काळात आलेले जे प्रस्ताव होते आणि जे शिफारस करून आले होते त्याच प्रस्तावांना या ठिकाणी मान्यता आम्ही दिलेली आहे. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. अध्यक्ष महोदय, प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 संमत करावे. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ विधेयक 2022 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. येऊया ना. औचित्याचे मुद्दे. कालपासून सातत्याने आपण एक मिनिट देऊया. 13 औचित्य आहेत. 13 सदस्यांची मागणी आहे सातत्याने. 13 आहेत, एक मिनिट देऊया आपण. औचित्याचे मुद्दे. एक राहुल कुल सन्मान्य सदस्य. पुणे जिल्ह्यातील माझ्या 13 मतदारसंघातील आहेत फक्त. दौंड तालुक्यातील यवत पोलीस स्टेशनच्या निर्मिती 1980 साली झाली आणि त्या पोलीस स्टेशन दादा 15 मिनिटात आपण उरकूया. 15 मिनिटात. 37 किलोमीटर महामार्गाच्या लगत या पोलीस स्टेशनचे कार्यक्षेत्र येत आहे. वाढती लोकसंख्या पाहता आणि औद्योगिकीकरण पाहता
या पोलीस स्टेशनला सन्मान्य विरोधी पक्ष जवळपास नेते. 3 कोटी 50 झाली आहे. 1:15ला विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण आपण सुरू करू. 4-5 मुद्दे आहेत, तोपर्यंत सीएम साहेब येत आहेत. ऍडव्होकेट राहुल कुल विसस दादा 15 मिनिटात सीएम साहेब पण नाही तिकडे. सीएम साहेब येतील. यवत पोलीस स्टेशनच्या निर्मिती 1980 साली झाली आणि जवळपास 52 गावं असणार आणि पुणे सोलापूर महामार्गालगत 37 दादा, किलोमीटरची कार्यक्षेत्र असणारे हे पोलीस स्टेशन आहे. 15 मिनिटं इमारतीची मागणी होती, बऱ्याचशा असुविधा होत्या. 15 मिनिटात रुपया. 16 दोन्ही फेब्रुवारी बाजूच्या 2022 सदस्यांची मागणी आहे, ला दोन्ही बाजूच्या. सगळ्या दोन्ही बाजूच्या त्रुटी पूर्तता सदस्यांची करून मागणी. शासन दरबारी जागेचा प्रस्ताव मागणी केलेली आहे. एक मिनिट. सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांचा आग्रह आहे, तर तुम्ही हे सुरू करावं. मध्ये जेव्हा थोडं 2-3 भाषणं होतील त्यानंतर आपण एक 15-20 मिनिटं औचित्याचे ज्यांचे मुद्दे आहेत ते करून घेऊ. राहुल तिथं पण तू अडवा का मला? प्रस्तावाचं यवत पोलीस स्टेशनच्या जागी मागणीचा प्रस्ताव शासन दरबारी 16 फेब्रुवारी 2022 रोजी त्रुटी पूर्तता करून शासन दरबारी सादर झालेला आहे. 24 डिसेंबर 2021 ला पोलीस स्टेशन बांधकामासाठी सुमारे 30 कोटी 50 लक्ष रुपयांचा निधी सुद्धा उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर दौंड पोलीस स्टेशन आणि दौंड उपविभागीय अधिकारी याची सुद्धा इमारतीची आणि निधीची मागणी शासनाकडे केलेली आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या सुधारित आकृतिबंधाप्रमाणे पाटस या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करण्याचा प्रस्ताव हा सादर झालेला आहे. तर या सर्व कामाबाबतीमध्ये आपणाकडून योग्य ते निर्देश व्हावेत अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून शासनास करत आहे. एकच वाक्यात आहे, आपण सभागृहाचे विधानसभेचे अध्यक्ष आहात. आमच्या सगळ्यांच्या अधिकारांची काळजी आपण घेता. सन्माननीय सदस्य दिलीप वळसे पाटील सुद्धा साहेब आहेत. माझी विनंती एवढी आहे की सभागृहातले सगळे सदस्य समान पद्धतीवर काम करणारे आहेत. अपेक्षा अशी आहे की सगळ्यांनी महाराष्ट्राचा एकत्रित समान पद्धतीने विचार आपण करतो आहोत. सगळ्यांचे अधिकार समान आहेत, सगळ्यांचे प्रिव्हिलेजेस समान आहेत. अध्यक्ष महोदय, पण सभागृहामध्ये मी कालपासून बघतोय 3 सन्माननीय सदस्यांना फक्त 2 माईक आहेत. या ठिकाणी विरोधी पक्षनेत्यांना 2 माईक आहेत, माननीय उपमुख्यमंत्र्यांना 2 माईक आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांना 2 माईक आहेत. आपल्यालाही 2 माईक नाहीत अध्यक्ष महोदय. हे बघा आणि दुसरा. अध्यक्ष महोदय, सभागृहातील सर्व सदस्यांचा आवाज एका माईकवर महाराष्ट्रभर पोहोचतो. सन्मान्य अध्यक्ष शिलार महोदय, साहेब मला आपल्याला पूर्ण होते. एक माईक अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा पूर्ण होते. अध्यक्ष महोदय, एका माईकवर बाळासाहेब थोरात काम करू शकतात, एका माईकवर भुजबळ साहेब काम करू शकतात, एका माईकवर मी काम करू शकतो, आदित्य ठाकरेजी सुद्धा एका माईकवर काम करू शकतात. असं काय आहे की या सदस्यांना 2 माईक दिलेत? याचं रेकॉर्डिंग कुठे दुसरीकडे जात आहे का? यांच्यावर कोणी पाळत ठेवत आहे का? यांच्या बाबतीत कोणाला विशेष माहिती हवी आहे का? हे 2 माईक काय आहेत ही माझी हरकत आहे. त्याच्यावर आपण माझं समाधान करा. शिलार साहेब, आपल्याला खरं तर एक माईकची पण गरज नाही. आपण माईक शिवाय पण तेवढेच इफेक्टिव्ह आहात. आपण दिलेल्या माहितीची, आपण घेतलेल्या हरकतीची सखोल चौकशी घेऊन हा आवाज कुठे बाहेर जातोय का याबद्दलची पूर्ण माहिती घेऊ. आता चला पुढे. एक माईक यांचा प्रत्येकाचा आमचा दिल्लीला जातोय, सर्वांचाच. आमचंही दिल्लीत ऑफिस आहे ना. माझा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. मुख्यमंत्री सचिवालयाचं जे जनसंपर्क कक्ष आहे त्यांनी आज मुख्यमंत्र्यांचा दौरा, जो आज त्यांचा कार्यक्रम टाकलेला आहे, 18 ऑगस्ट 2022चे कार्यक्रम सकाळी 11 वाजता वृंदावन दिवस प्रतिज्ञा घेणे व दिवंगत राजीव गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार करण्याचा कार्यक्रम. अध्यक्ष महाराज, राजीव गांधींची जयंती 20 तारखेला आहे अध्यक्ष महाराज, आणि आज आपण 18 तारखेला आहोत. नाही, असं नाही होत ना अध्यक्ष महाराज. असं होतं काय अध्यक्ष महाराज? थोडंसं मला थोडं आपण 1-2 दिवस पहिले करताय, त्यांचा
तर तो विषय वेगळा आहे. पण माझा प्रश्न एकच स्वाभाविक अध्यक्ष महाराज, त्यांचा कार्यक्रम मला मुख्यमंत्री महोदयांचा आलेला आहे आणि त्याच्यामध्ये 20 तारखेला त्यांचा जन्मदिवस आपण साजरा करतो आणि आज 18 तारखेलाच आपण माननीय मुख्यमंत्री महोदय साजरा करतात. तेवढी मला माहिती पाहिजे अध्यक्ष. दिलेल्या माहितीची नोंद घेऊन संबंधित खात्यांनी योग्य ती कारवाई करावी. ची शपथ जी आम्ही घेऊन आलो विधान आपल्या मंत्रालयातून, मी आणि गुलाबराव होतो आणि ही काही विशेष कार्यक्रम जी शपथविधी करण्याची जी पद्धत आपली जुनी आहे त्याचीच परंपरा आम्ही पार पाडली. चला प्रस्ताव घ्या. सन्मान्य विरोधी पक्ष नेते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये विदर्भ, मराठवाडा, कोकणसह राज्यातल्या जवळपास 28 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांच्या, शेतजमिनीच्या, घरांच्या, घर साहित्याच्या, पशुधनांच्या, रस्ते, विजेचे काम तसंच इतर नुकसानी संदर्भात शेतकऱ्यांना, जनतेला मदत देण्यासंदर्भातचा प्रस्ताव सभागृहात चर्चेसाठी आज सादर करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये मी माझे विचार मांडण्याच्या करता उभा आहे. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राने अनेक प्रकारची नैसर्गिक संकट आजपर्यंत बघितलेली आहेत. त्याच्यामध्ये दुष्काळाचं बघितलंय, गारपिटीचं बघितलंय, चक्रीवादळाचं बघितलंय, भूकंपाचं बघितलंय. अनेक प्रकारची नैसर्गिक संकट आपण त्याला तोंड दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यावेळेस मात्र असा एक प्रसंग आला आपल्या महाराष्ट्रावर की सातत्याने त्याच्या पाठीमाग निश्चितपणे काही कारण असू शकतं. सध्या ग्लोबल वॉर्मिंगचं संकट संपूर्ण जगावर आहे आणि त्याच्यातून सरासरी जो पाऊस पडतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पाऊस वेगवेगळ्या भागामध्ये पडायला लागलेला आहे आणि जगात काही भागामध्ये तर दुष्काळाची परिस्थिती आहे. आणि असं असताना आपल्याही महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये ढगफुटी होतीये. प्रचंड एकाच दिवशी कितीतरी इंच पाऊस पडतोय आणि त्याच्यातनं अतोनात नुकसान होतंय. आज जरी आपण 21व्या शतकामध्ये असलो तरी तुमच्या माझ्या महाराष्ट्रामधले जे शेतकरी आहेत, जो अन्नदाता आहे, जो बळीराजा आहे, त्याच्या जीवावरच आपल्या राज्याचं एकंदरीत भाजीपाला, अन्नधान्य, फळं ह्याचं सगळ्याचं उत्पादन हे केलं जातं आणि ते सर्वांना पुरवलं जातं. एवढा आपला शेतकरी अतिशय मजबूत अशा पद्धतीचा काम करणार आहे. परंतु अध्यक्ष महोदय, यावेळेस मात्र महाराष्ट्रामध्ये काही राजकीय घटना घडल्या, त्याच्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. ज्यावेळेस तो प्रसंग असेल त्यावेळेस मी बोलीन. परंतु अध्यक्ष महोदय, आम्ही सगळेजण एकत्र काम करत असताना अचानक आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या मनामध्ये काही आलं आणि त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्याच्यातनं ते राज्याचे मुख्यमंत्री झाले. हे जरी खरं असलं तरी नेमकं त्याच काळामध्ये राज्यावर अतिवृष्टी बरसत होती आणि सगळेजण अक्षरशः हवालदिल झालेले होते. अध्यक्ष महोदय, आजही पाऊस मोठ्या प्रमाणावर चालू आहे. या महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या भागाचं प्रतिनिधित्व करणारे इथं सन्माननीय सदस्य आहेत. विशेषतः आपला गडचिरोली असेल, आपला भंडारा, आपला गोंदिया असेल, अशा काही भागामध्ये तर एवढा पाऊस पडतोय की सातत्याने त्या भागातल्या नद्या प्रचंड मोठ्या वेगाने वाहत आहेत. पाणी तिथं ओसंडून वाहतंय आणि असं असताना तिथली धरणं सगळी भरलेली आहेत. हीच गोष्ट महाराष्ट्रामध्ये जायकवाडीच्या परिसरामध्ये आपण पाहतोय. नाशिकची वरची सगळी धरणं भरली, जायकवाडी धरणं भरलेले. हा महिना चालू आहे, हा महिना ऑगस्ट महिना आहे. सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत पाऊस चालेल असं समजलं जात आहे. शिवाय आपल्या कोकणामध्ये देखील पाऊस पडतोय. मला मुख्यमंत्री महोदय तुमच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची की पाठीमागच्या काळामध्ये विशेषतः आपल्या कोकणात रायगड जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळं अतोनात चिपळूण असेल, महाड असेल, अशा काही शहरांचं नुकसान होतंय आणि ते नुकसान होत असताना मागच्या वेळेस आपण सरकारमध्ये असताना तिथला नदीचा मोठ्या प्रमाणावर गाळ काढण्याचा कार्यक्रम आपण घेतला.
तो कार्यक्रमाला उशीर झाला, काही काही वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या घेत असताना त्या वेळेमध्ये आपल्याला घेता आल्या नाही आणि उशीर झाल्यामुळं सगळा गाळ निघाला नाही. मला या भागात ह्या विषयाची चर्चा करत असताना तुमच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, यांत्रिकी विभागाला राज्याचे प्रमुख म्हणून आत्ताच तुम्ही सूचना करा आणि पावसाळा कमी झाला की राहिलेला पण गाळ हा त्या भागातला काढला तर सातत्याने चिपळूण असेल किंवा महाड असेल किंवा माझ्या रत्नागिरी रायगड परिसरातला काही भाग असेल, गावं असतील, ह्याचा पूर ओसरण्याच्या करता किंवा तिथं पाणी न येण्याच्या करता मदत होणार आहे. त्याच्यामध्ये मात्र तुम्ही जातीनं लक्ष घालून आम्ही पण त्यावेळेस तुम्हाला आठवण करू, पण ती कोकणवासियांची अतिशय गरज आहे. कारण पाठीमागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं पाऊस पडायचा आणि पाणी यायचं त्याच्यातनं सातत्याने त्या भागातल्या आमच्या जे काही छोटे मोठे दुकानदार आहेत, घरं आहेत, हॉस्पिटल आहेत, त्याच्यामध्ये काही जण तर मला वाटतं करोनाचं सावट असताना हॉस्पिटलमध्ये पाणी गेल्यानंतर उदय सामंत तिथं काही पेशंट लोक पण दगावलेलं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारची परिस्थिती आपल्या कोकणावर ही तर येताच कामा नये, महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये येता कामा नये. म्हणून ही गोष्ट खूप गांभीर्याने त्या ठिकाणी घेतली गेली पाहिजे आणि यंदाचा पावसाळा संपल्यानंतर राहिलेला पण गाळ हा त्या भागातला काढला गेला पाहिजे. अशा प्रकारची माझी या 293ची चर्चा करत असतानाची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, जसं त्या भागात आहे तसं एक गोष्ट सरकारने लक्षामध्ये घेतलं पाहिजे, धरणं पूर्ण भरलेली आहेत आणि धरणं भरलेली असताना राज्याचे मुख्यमंत्री तर मागे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री होते. अध्यक्ष महोदय, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे काही पाणी तिकडचं जातं ते वैनगंगाचं जातं, ते पैनगंगाचं जातं. त्याच्या संदर्भामध्ये वर्धा नदी ह्या वैनगंगाला मिळते, इरई नदी तिथं मिळते. अशा प्रकारच्या ह्या सगळ्या नद्या ओसंडून ज्यावेळेस वाहतात, हे जसं तिकडं होतं नंतर ती नदी पुढं गोदावरीला मिळते, इकडनं पण गोदावरी आपल्या मराठवाड्यातनं जाते, पुढं ती तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये शिरते. अशा पद्धतीची ही सगळी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती असताना आत्ता धरणं साधारण तारीख 18 असताना पूर्ण भरलेली आहे. मुख्यमंत्री महोदय, अजूनही मोठ्या प्रमाणावर पाऊस आला तर आता पाणी वाहून जाण्याच्या करता धरणातलं पाणी, धरणाच्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी, कॅचमेंट एरियातलं पाणी, हे सगळं पाणी एकत्र होऊन ज्यावेळेस वाहणार आहे त्यावेळेस नदी काठच्या दोन्ही तीरावर असणाऱ्या सगळ्या तालुक्यांना आणि सगळ्या शहरांना आणि गावांना धोका निर्माण होणार आहे. माझी आपल्याला मागणी आहे की जलसंपदा खातं माझ्या माहितीप्रमाणे आता BCM साहेबांच्याकडे आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पावसाळा संपेपर्यंत पाटबंधारे खात्याचे अधिकारी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लेवलचा अधिकारी हा रात्रीच्या वेळेस धरणावर असलाच पाहिजे. जर यदा कदाचित अचानक पाऊस सुरू झाला आणि तो धरणावर नसेल आणि दरवाजे कमी जास्त करण्याच्या करता तिथल्या खालच्या अधिकाऱ्यांनी काहीतरी चुका केल्या तर त्याची जबरदस्त किंमत महाराष्ट्रातल्या खालच्या भागातल्या लोकांना मोजावी लागेल. आणि म्हणून ही बाब सरकारने खूप गंभीरतेने घेण्याची गरज आहे. हे सगळं करत असताना या नद्यांचं पाणी ज्यावेळेस जातं त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय, मेडीगड्डा हे जे धरण प्राणहिता नदीवर तेलंगणा राज्यामध्ये बांधलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये खरं कशा परवानग्या दिल्या हे कळायला मार्ग नाही. कारण हे धरण आहे 16 TMCचं, परंतु त्याच्यातलं जवळपास 165 TMC पाण्याचा वापर हा तेलंगणा राज्य करतं. प्रचंड मोठ्या तिथं मोटारी त्यांनी बसवलेल्या आहेत, हा त्यांचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी जास्त बोलू शकत नाही. पण जसं अलमट्टी धरणाचं पाणी वेळेमध्ये नाही सोडलं तर पाण्याचा फुगवटा हा आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या आणि इतर शहरांच्या मध्ये शिरतो. तशा पद्धतीनं मेडीगड्डा धरणांनी देखील व्यवस्थितपणे दरवाजे त्या ठिकाणी त्यांनी उघडले नाही तर त्याचं सगळं पाणी हे फुगवटा आपल्या ह्या गडचिरोली जिल्ह्याला, आपल्या गोंदिया जिल्ह्याला
आपल्याला पैनगंगा असेल वैनगंगा असेल ह्या सगळ्याच्या भागामध्ये बसतो आणि त्याच्यामुळं आपला सिरोंचा सारखा भाग म्हणजे तुम्ही मधी 2-3 ठिकाणी टीका केली की आम्ही ताबडतोब तिथं पाहणी करण्याच्या करता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेलो. तुमचं कामच आहे, तुम्ही तिथं गेलंच पाहिजे. ज्या वेळेस राज्याच्या चांद्यापासून बांद्यापर्यंत एखादं संकट येतं त्यावेळेस राज्याच्या प्रमुखांनी जायचंच असतं. तुम्ही नंतर त्याच्यामध्ये म्हणाला की वो तुम्ही विरोधी पक्ष उशिरा गेले. इथं बाबा आत्राम साहेब सभागृहात आहेत का नाही मला माहिती नाही, परंतु सिरोंचाच्या परिसरामध्ये जाण्याच्या करता 24 तास जाता येत नव्हतं. मी सातत्याने विचारत होतो, तुम्हालाही शेवटपर्यंत तिथं जाता आलं नाही, तुम्ही पुलावरनं पाहणी केली. कारण मी नंतर तुमच्या गेलो त्यावेळेस सांगितलं की सगळे पूल बंद होते, दळणवळण बंद होतं, वाहतूक बंद होती, हेलिकॉप्टर तिथं जाऊ शकत नव्हतं. अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळं तुम्हाला दोघांना पण तिथून परत फिरावं लागलं आणि गडचिरोलीला तुम्ही मिटिंग घेतली आणि तुम्ही त्याच्यामध्ये जो काही निर्णय घ्यायचा तो तिथं जाहीर केला आणि त्याच्यातून तुम्ही परत आला. शेवटी ह्या सभागृहातले सन्माननीय सदस्य ज्या वेळेस आपल्या राज्यात किंवा आपल्या भागात किंवा आपल्या मतदारसंघात संकट येतात त्यावेळेस ते तिथं जातच असतात. जाणं त्यांचं कर्तव्यच असतं आणि त्याच्यामुळं प्रत्येक जण आपापली जबाबदारी पार पाडत असतं. अध्यक्ष महोदय, मी ज्यावेळेस गेलो तेव्हा पण मला सिरोंचाला जाता आलं नाही. मला सांगितलं 24 तास जायला लागतील आणि ते दुसऱ्या राज्यातनं जावं लागेल. मी काही गेलो नाही. मला वाटतं त्या दिवशी माझ्या आधी रोहित पवार आणि सन्माननीय सदस्य आणि बाबा आत्राम गेलेले होते. त्यांना बराच म्हणजे बराच वेळ लागला. अध्यक्ष महोदय, हे सगळं बघत असताना राज्यामध्ये एवढी गंभीर परिस्थिती निर्माण झाली की अनेक भागातल्या जमिनी खरवडून त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. त्याबद्दल NDRF आणि SDRFचे नॉर्म्स मुख्यमंत्री महोदय काही मदत करू शकत नाही. त्याला तुम्हाला विशेष बाब म्हणूनच निर्णय घ्यावे लागतील. ह्या वाहून गेलेल्या खरडून गेलेल्या जमिनीचा काय त्याच्यामध्ये आता 2-4 वर्ष तरी पिकणार नाही. काही ठिकाणी दुसऱ्या जमिनीतला गाळ वाहून तिसऱ्याच्या जमिनीमध्ये गेला, तिथं पण परिस्थिती अतिशय बिकट अशा प्रकारची झाली. हे सगळं करत असताना त्याचं सोयाबीनचं पीक असेल, त्याचं कापसाचं पीक असेल, त्याच्या संदर्भामध्ये त्याने काही ठिकाणी तूर लावली असेल, बाजरी लावली असेल, मका लावलेली असेल, हे सगळी पिकं त्याची अडचणीमध्ये आहेत. ही सगळी पिकं अडचणीत असताना तुम्ही अधिवेशन सुरू होण्याच्या आधी एका कॅबिनेटमध्ये काही घोषणा केली की आम्ही NDRFच्या दुप्पट मदत जाहीर केली, परंतु ती मदत अतिशय तुटपुंजी आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्या मार्फत मुख्यमंत्र्यांना राज्यालाही सांगायचंय, सोयाबीनला जे इथं शेतकरी दोन्ही बाजूला बसले, सोयाबीनचा प्रति एकर खर्च हा 11,700 रुपये येतो आणि कापसाचा प्रति एकर खर्च 11,570 रुपये येतो. त्याच्यात शेत नांगरणी असेल, मोंकणी असेल, पास मारणं असेल, रासायनिक खत असेल, सारे काढणं असेल, बियाण्याचा खर्च असेल, कीटकनाशकाचा खर्च असेल, डवरणीचा खर्च असेल, निंदण करण्याचा खर्च असेल, मजुरीचा खर्च असेल, सगळ्या प्रकारचा खर्च साधारण 11,000-11,500 रुपये या दोन्ही पिकाला येतो. सभागृहातल्या कुठल्याही सदस्यांनी ज्याला माहिती आहे त्यांनी ह्याच्याबद्दल सांगावं. आणि असं असताना तुम्ही हेक्टरी फक्त 13,600 रुपये मदत जाहीर केलेली. काय त्या शेतकऱ्यांनी करावं? एक तर यंदाच्या वर्षीचं खरीपाचं पीक कर्ज त्याचं जे वाटप झालं, आता अब्दुल सत्तार साहेब आपल्याकडे कृषी मंत्रालय आले, मी तर आश्चर्यचकितच झालो. दादाजी भुसे फार बारकाईने बघत होते, परंतु का त्यांच्यावर अन्याय केला गेला मला माहित नाही. ठीक आहे, तुम्ही सांगितलं, परंतु त्या संदर्भामध्ये मी त्यावेळेस बघायचो, दादाजी खरंच तुमचं काम त्याच्यामध्ये चांगलं चाललं होतं, जे चांगलं आहे त्याला मी चांगलंच म्हणणार. आणि पीक कर्जाच्या बाबतीमध्ये असेल, पीक विम्याच्या बाबतीमध्ये असेल, तसं मुख्यमंत्री महोदय अक्षरशः आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं झालंय. त्याचा खर्च 11,000 रुपये एकरी आणि त्याला हेक्टरी दिले तुम्ही फक्त 13,500. त्या 13,500 त्यांनी कसं जगावं, कसा प्रपंच चालवावा, कसं वर्ष घालवावं? बरं, खरीप तर गेलेलंच आहे. खरीप गेलेलं असल्यामुळे आता रब्बीच्या करता त्याला वाट बघावी लागणार आहे. रब्बीची वाट बघत असताना
काही काही भागामध्ये रब्बीचा पाऊस पडत नाही, त्याच्यावर तिथं देखील पिकं घेता येत नाही. त्याही संदर्भामध्ये सरकार म्हणून आपण त्या ठिकाणी विचार केला गेला पाहिजे. खूप ठिकाणी मोठे ओढे, नाले, काठावरच्या जमिनी त्याही मोठ्या प्रमाणावर खरडून गेलेले आहेत. म्हणजे नदीकाठच्या तर गेल्याच गेल्या. काही काही ठिकाणी तर एवढी वाईट प्रसंग आहे की अध्यक्ष महोदय, त्याच्या संदर्भात मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या काही वणी, यवतमाळ किंवा महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये आम्ही काही गावांची पाहणी केली. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदय WCL ही कोळसा खाणी ज्या दिल्या गेलेल्या आहेत, त्या कोळसा काढताना निघालेली माती अक्षरशः त्याचे ढीकच्या ढीक त्या गावांच्या नाही, फ्लायश वेगळी. खालचा कोळसा काढायच्या आधी जी माती काढली जाते ते एवढे मोठे असे डोंगरासारखे भराव तिथं पडलेले आहेत. आणि तो मलबा, माती याचा साठा नदी किनारी करून बांध घातले गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळं नदीला येणारं पाणी तिथं थोपलं जातं आणि दुसऱ्या भागामध्ये पाणी शिरलं जातं. त्याच्यातून बरेच शेतकरी आम्हाला सांगत होते की 50 वर्ष अशा पद्धतीचं आमच्या शेतामध्ये पाणी आलं नाही. ते पाणी आमच्याकडे ते आलं. त्या बांधामुळं नदीचं पाणी वहन क्षमता कमी झाल्यामुळं, पाणी अडल्यामुळं पुराचं पाणी ह्या गावांच्या मध्ये शिरलं. त्याच्याही संदर्भातला सर्वे मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी करावा लागेल. आणि त्या गावांचा काही दोष नसताना तिथं तिकडच्या भागामध्ये नैसर्गिक तिथं खाणी असल्यामुळं ह्या सगळ्याचा अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, एवढंच नाही झालं, हे धरणातलं पाणी आणि पावसाचं पाणी सगळं जात असताना अक्षरशः शेतकऱ्यांची घरदारं तर वाहून गेलीच. काहींची घरं तुटली, घरं मोडली, त्यांना उघड्यावर त्या ठिकाणी झोपावं लागलं. त्यांना त्याच्यामध्ये मुलाबाळांचा सगळा संसार त्यांचा उघड्यावर आला. अध्यक्ष महोदय, त्या बाबतीमध्ये मी काही भागामध्ये फिरत असताना मला तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही आता करायचं काय आणि आम्ही जगायचं कसं, आम्ही काढलेलं पीक कर्ज फेडायचं कसं, त्याबद्दल पण सरकारने भूमिका स्पष्ट त्या ठिकाणी केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, इरई धरणाच्या बद्दलचं तर एवढे गंभीर प्रसंग आहे. खरं आज सुधीर मुनगंटीवार किंवा किशोर जोरगेवार साहेब आहेत, परंतु मुनगंटीवार नाही, तेच चंद्रपूरचं प्रतिनिधित्व करतात. आम्ही दोघांनी पण तिथं, खासदार पण होते धानोरकरजी, आम्ही पाहणी केली. अध्यक्ष महोदय, त्या इरई नदीवर जे धरण बांधलेलं आहे ते आपल्या ऊर्जा विभागाने बांधलेलं आहे, परंतु त्या नदीमध्ये WCLच्या खाणीतला मोठ्या प्रमाणावर गाळ टाकला जातो. आम्ही उघड्या डोळ्यांनी बघितलं. अक्षरशः तिथलं घाण काढतात आणि त्या नदीमध्ये टाकतात. त्याच्यामुळं त्या नदीतनं जी पाणी वहन क्षमता आहे तीच अध्यक्ष महोदय तिथली संपलेली आहे. नुसतं त्या भागात नाही, महाराष्ट्रामध्ये अनेक भागात, अनेक नद्यामध्ये राडारोडा टाकण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. शहरी भागातल्या ठिकाणी जिथं नवीन इमारतीची कामं सुरू होतात, त्या जुन्या इमारती पाडल्यानंतर त्याचा राडारोडा लावून टाकतात. त्याच्यामुळं तिथं पाणी वाहण्याच्या करता अडथळे निर्माण होतात. काही भागामध्ये हे WCLचा जो माती किंवा मगाशी उल्लेख केला ॲशचा, ती पण त्याच्यामध्ये टाकली जाते. त्याच्यामुळं त्या नदीत ॲश मिसळल्यामुळं नदीचं पात्र उथळ होतंय आणि नदीच्या मध्ये झाडं झुडपं पण मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहेत. आणि या सगळ्याचा फटका, त्याचं बॅक वॉटर सगळं चंद्रपूर शहरामध्ये शिरतंय. अक्षरशः काही काहींचे 1.5 मजले पाण्याखाली गेले होते. आणि त्यांनी सांगितलं, अध्यक्ष महोदय, दरवर्षी आता हे आमच्या मागे लागलेलं आहे, तिथं अतिक्रमणं वाढलेली आहेत. अध्यक्ष महोदय, स्वतः मुख्यमंत्र्यांच्याकडे नगरविकास खातं देखील आहे. मुख्यमंत्री महोदय, काही शहरात ओढे नाले गेले, तिथं अतिक्रमणं झालेली आहे. तिथं टाउन प्लॅनिंगचं काही ऐकलं जात नाही, परवानग्या कुणी घेतंय, बेकायदेशीर बांधकाम होत आहेत. आम्ही पाहणी करत असतानाच तिथं प्लॉट पाडायचं काम चाललेलं होतं. आम्ही त्यांना विचारलं, कसं काय पाडता? तिथं काय एक अधिकारी पण होता, मला वाटतं तहसीलदार का प्रांत होता, त्यांनी सांगितलं काय नाही, आमची परवानगी नाही, तरी ते करतात. अशा प्रकारचं प्रचंड बेकायदेशीर कामं ही महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये चाललेली आहेत. ज्यावेळेस पाऊस नसतो त्यावेळेस तुमच्या आमच्या लक्षात येत नाही, परंतु अशा प्रकारची अतिवृष्टी झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदय त्याचा
कारण नसताना निष्पाप लोकांना त्याचा फटका बसतो. त्याला त्याची किंमत मोजावी लागते. आणि अध्यक्ष महोदय, 65 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच तिथं मदत करायची असं एक NDRFने ठरवलेलं आहे. तुम्ही विचार करा अध्यक्ष महोदय, हा पाऊस पडत असताना रोज पाऊस पडत होता आणि रोज पाऊस पडत असला तरी कधी कधी त्या भागातली पिकं गेल्यानंतर पंचनामे केले जात नाही. ते सांगतात नियमित पाऊस पडत असताना पंचनामे करण्याचं धोरण नाहीये. त्या धोरणामध्ये मुख्यमंत्री महोदय बदल करावे लागतील. अशा प्रकारची संकट आल्यानंतर त्या संकटातनं आपल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याच्या करता नियमावर बोट ठेवून त्या ठिकाणी चालणार नाही. त्याच्यामध्ये काही बदल करावेच लागतील आणि ते बदल आपण या चर्चेला उत्तर देत असताना जे कोणी उत्तर देणार आहे त्यांनी त्या ठिकाणी केले पाहिजे, ते जाहीर केले पाहिजे. आणि हे WCLचा कोळसा खाणीतलं हे सगळे जे काही मटेरियल निघतंय त्याच्यामुळे चंद्रपूरचं नुकसान होत आहे. इव्हन बावनकुळे पूर्वी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायचे त्या कोराडीमध्ये पण मला वाटतं बांध फुटला आणि सगळं पाणी सगळं ते ॲश ही त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेली. अशा प्रकारचे फटके तिथं मोठ्या प्रमाणावर बसतात. त्याचाही विचार मुख्यमंत्री महोदय आपण सरकार म्हणून त्या ठिकाणी केला पाहिजे. अशा प्रकारची माझी आग्रही मागणी आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला एक गोष्ट लक्षामध्ये आणून द्यायची आहे की हे मोठे ओढे नाले ह्याच्याचा फटका बसतोय. काही वर्ष जमिनी नापीक राहणार आहेत. त्याही शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये काय त्यांचं उत्पन्नाचं साधन तुम्ही करणार आहात. सोयाबीनचं पिकं आता त्याची फुलं आली होती आणि ती फुलं अपेक्षित होती, शेंगा लागणार होत्या. सततच्या पावसामुळे त्याही उत्पादनावर परिणाम झालाय आणि अक्षरशः अशी खुरटी रोपं त्या ठिकाणी राहिलेली आहे. तीच गोष्ट आपल्या कापसाच्या बाबतीमध्ये घडलेली आहे. विहिरीमध्ये पाठीमागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना विहिरी पाडून दिल्या, तो गाळ सगळा विहिरीमध्ये जाऊन साठलाय. त्याच्याही संदर्भामध्ये आता तो गाळ काढण्याच्या करता EGS ची मदत घेता येईल का, महानरेगाची मदत घेता येईल का, त्याच्याबद्दल पण सरकारने विचार केला पाहिजे. अक्षरशः काहींनी त्या विहिरी बांधलेल्या होत्या RCC मध्ये. पाण्याचा एवढा मोठ्या प्रमाणावर जोर होता की ते सगळं वाहून गेलं आणि ते शेतकरी विवंचनेमध्ये आहेत की आता आमचं कसं होणार. म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मनरेगा मधून विशेष बाब म्हणून दुरुस्तीसाठी अशा प्रकारे शेतकऱ्यांचं ह्या नैसर्गिक संकटामध्ये नुकसान झालेलं आहे त्याबद्दलचा आपण निर्णय घेतला पाहिजे. त्या खचलेल्या विहिरी पुन्हा दुरुस्त करून दिल्या पाहिजे. तो गाळ काढण्याच्या करता त्यांना मदत केली गेली पाहिजे. ड्रीप आणि स्प्रिंकलर हे पण त्यांचे वाहून गेले. त्याच्यामध्ये साधारण मला वाटतं कृषी विभागाचं धोरण आहे की ड्रीप आणि स्प्रिंकलर शेतकरी लाभार्थ्याला पुन्हा 5 वर्ष लाभ त्या ठिकाणी मिळत नाही. जर 5 वर्षाच्या आत ते जर स्प्रिंकलर आणि ड्रीप वाहून गेलं तर त्याचा काय दोष होता. म्हणून तो 5 वर्षाची अट ज्याचा सेट वाहून गेला त्याच्याकरता मुख्यमंत्री महोदय ती बदलावी लागेल. कारण 5 वर्षाच्या अट त्याचा काहीतरी बिचाराचा दोषच नाही. तसंच मराठवाडा विदर्भामध्ये लँड होल्डिंग मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं आपण तो 3 हेक्टर पर्यंत, पूर्वी 2 हेक्टर असायचं ते आता 3 हेक्टर पर्यंत केलं. ते 4 हेक्टर पर्यंत जर केलं तर त्या शेतकऱ्याला त्याच्यातनं मदत होईल. अध्यक्ष महोदय, दुसरी एक गोष्ट प्रकर्षाने आम्हाला सगळ्यांना जाणवली की त्या भागातले एकदम पाणी मोठ्या प्रमाणावर आल्यामुळं माणसांनी जीव त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथं गोठे किंवा स्वतःच्या दाराच्या समोर पाळीव प्राणी जे काही होते, बैल असतील, गाय असेल, म्हशी असेल, रेडको असेल, शेळ्या असेल, करडं असतील, मेंढरं असतील, अक्षरशः ती सगळी वाहून गेली. आपल्या NDRF मध्ये काय की अशा पद्धतीनं पाळीव प्राणी वाहून गेले तर ते शोधायचे आणि त्यांचं पोस्टमार्टम करायचं. आता ते वाहून गेले 50 किलोमीटरवर, कुठं शोधायला आपण जाणार आहे. तुम्ही त्या गावातल्या सरपंचाला, ग्रामसेवकाला, कृषी विस्तार अधिकाऱ्याला आणि गावात आणखीन कोण सरकारचा माणूस असेल त्याला विचारा की त्या गावात होतं का नाही त्याच्याकडे जनावर. कुणी खोटं सांगणार नाही. शेतकरी असं खोटं काही करत नाही.
त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाने मुख्यमंत्री महोदय मागच्या काळात सर्वे केलेला होता. त्यावेळेस दादाजी भुसेंच्या कडे किती जनावर आहेत, अब्दुल सत्तारांकडे किती जनावर आहेत, असं प्रत्येक शेतकऱ्याच्या बाबतीतला सर्वे तो पण आपल्याकडे आहे. त्याचा उपयोग करून घ्या. आणि काही जनावरं हे पोस्टमार्टमचं वगैरे सांगितलेलं त्याच्याऐवजी पोलीस पाटील, सरपंच, स्थानिक शासकीय अधिकारी यांचा दाखला सरपंचाचा मिळाला तरी देखील त्याला ग्राह्य धरावं. दुसरं मुख्यमंत्री महोदय, व्हीआर आणि ओडीआर एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्हीआर आणि ओडीआर वाहून गेलेत, पुलं वाहून गेली, पाणंद रस्त्यांचं तिरपीट उडालेली आहे आणि ह्याबद्दल आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा लागेल. आज आपण जवळपास 25,000 कोटीचं का काहीतरी पुरवणी मागण्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मी त्या पुरवणी मागण्या फार बारकाईने बघितल्या, कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मदत पुनर्वसनला काही एवढी मोठी रक्कम दिसत नाही. अर्थात एनडीआरएफची रक्कम केंद्र सरकारकडून मिळते. तुम्ही सांगितल्यानंतर टीम आली होती, 2-3 दिवस तिथं होती, त्यांचाही अहवाल त्या ठिकाणी येईल. ती पण मदत कदाचित तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. पण व्हीआर आणि ओडीआरचे रस्ते जे खरवडून वाहून गेलेले आहेत, खराब झालेले आहेत, त्याची तात्काळ दुरुस्ती केली पाहिजे. मुख्यमंत्री महोदय, आपण आत्ताच्या पुरवणी मागण्यामध्ये आपल्या 40 लोकांना साधारण 50-50 कोटीची कामं दिलेली आहेत. आपल्या म्हणजे शिंदे ग्रुपला, तुमच्या बरोबर शिंदे गटाला आहे. बरं, ते काय तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा. त्याच्यामध्ये भाजपनी पण 50-50 कोटीची कामं त्या ठिकाणी घेतली. हे बरोबर आहे. माझं म्हणणं काय, असा दुजेभाव त्या ठिकाणी करू नका. त्याच्या संदर्भामध्ये आपणच मंत्रिमंडळामध्ये एकत्र असताना जी कामं मंजूर केली त्याला तुम्ही स्थगिती देणं हे बरं नव्हतं. हे बरं नव्हतं. हे वागणं बरं नव्हतं. कधी कुणावर काय प्रसंग येईल सांगता येत नाही. सगळे दिवस सारखे नसतात. कधी आपल्याला एकत्र यावं लागेल सांगता येणार नाही. त्याच्यामुळं असं करू नका. शेवटी महाराष्ट्र आहे. हे काही जे काही हे सगळं होत असताना त्या लोकप्रतिनिधींनी काहीच चूक केलेली नाहीये. आणि असं असताना अहो थांबा विजयराव, तुमच्याकडे पण येतो, तुम्ही थांबा जरा. बबनराव, त्यांना थांबवा तुम्ही. अध्यक्ष महोदय, यामध्ये आता अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये तर मतदारसंघ बघून हा भाजपचा, हा शिवसेनेचा, हा राष्ट्रवादीचा, हा काँग्रेसचा असं तर झालं नाही. जे नुकसान झालं ते झालेलं आहे. जे खरडून गेलेलं आहे त्या लोकांचा काय दोष आहे? त्यांना तिथं द्या ना. तिथं ते तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत व्हीआर आणि ओडीआरला आणि पाणंद रस्त्याला थोडस मदत ही चांगल्या प्रकारे करावीच लागेल. लिबरल धोरण हे तुम्हाला तिथं घ्यावंच लागेल. आणि महावितरणचं पण ट्रान्सफॉर्मरचं किंवा खांबांचं, तारांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्याकरता देखील ब्लॅक कॉटन सॉइल आहे. त्या भागातले खांब पुन्हा उभे करण्याच्या करता तुम्हाला ज्या भागामधली गँग जिथं काम नाही तिकडची गँग तिथं टाकावी लागेल. कोकणामध्ये झाल्यानंतर आपण सातारा परिमंडळ, बारामती परिमंडळ, पुणे परिमंडळच्या गँग ह्या कोकणामध्ये टाकायचो. तशा पद्धतीने पण मुख्यमंत्री महोदय तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. पीक कर्ज जे काढलेलं आहे त्यामध्ये मात्र त्यांचं पीक कर्ज पीकच गेलेलं आहे. आता पीक राहिलेलं नाही. त्याबद्दल तुम्हाला सहानुभूतीपूर्वक विचार करावा लागेल. त्याचं पीक कर्ज, त्याचा दोष नसताना त्याचं ह्या नैसर्गिक संकटामुळे त्याचं नुकसान झालंय, तर त्याचं पीक कर्ज तुम्ही माफ केलं पाहिजे. घरांचं नुकसान, पूर्णतः पडलेली घरं, अंशतः पडलेली घरं यांना तर नुकसान भरपाई मदत द्यावी लागते. परंतु ज्या घरामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये पाणी आलं आणि त्या भिंती बघा, थेटा येतो भिंतीला, सगळा ओलावा येतो, तिथं मला शेतकरी सांगत होते की दादा आम्हाला पंचनामे करण्याच्या करता लोक आली, पण ते म्हणले की घर पडलं, अंशतः पडलं किंवा पूर्ण पडलं तरच आम्ही पंचनामा करू. तुमच्या घराला ओलसरपणा आला तर आम्हाला काही करता येणार नाही. वास्तविक इथल्या सभागृहातल्या काही सदस्यांना माहिती आहे, जर तो ओलावा कमी झाल्यानंतर ते घर पडून जातं, कारण मातीचं घर असतं. आणि त्यामुळं काही घरांच्या मध्ये
आम्ही अनेक लोकांनी जाऊन पाहणी केली तर त्याच्या संदर्भामध्ये ही भेगा पडतात आणि अशा घरांचा सुद्धा पंचनामा करण्याच्या सूचना मुख्यमंत्री महोदय तुम्ही दिल्या पाहिजे. त्याच प्रकारे तिथं असणाऱ्या शाळेच्या इमारती, शासकीय इमारती ह्या पण पूर आणि अतिवृष्टीमुळे त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांचेही पंचनामे, कारण काही काही भागामध्ये अजूनही पंचनाम्याच्या संदर्भामधली परिस्थिती बिकट आहे, कारण तिथं लोकांना जाताच येत नाही. तुम्ही काही फोटो बघा की भंडारा, गोंदिया, गडचिरोली अशा काही भागामध्ये प्रचंड म्हणजे पाणी अक्षरशः गुडघाभर कमरेभर पाणी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारची त्या भागातली परिस्थिती आहे. तर त्याही गोष्टीचा विचार हा निश्चितपणे सरकारने केला पाहिजे आणि या अडचणीतल्या शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार उभं आहे हे कृतीतनं तुम्ही त्या ठिकाणी दाखवलं पाहिजे. अशा प्रकारची माझी या चर्चेच्या निमित्तानं मागणी आहे. अध्यक्ष महोदय, दुसरं मला एक गोष्ट मुख्यमंत्र्यांच्या लक्षामध्ये आणून द्यायची, ती म्हणजे ह्याच्यात पाठीमागं उद्धव ठाकरे साहेब, मी, अशोकराव चव्हाण साहेब आम्ही पंतप्रधानांना भेटायला गेलेलो होतो. त्यावेळेस SDRF आणि NDRF चे निकष बदला असं आम्ही पंतप्रधानांना अशोकराव आपण सांगितलं. पंतप्रधानांनी अतिशय पॉझिटिव्ह ती गोष्ट घेतली, कारण केंद्र सरकारने 8 एप्रिल 2015ला 2015 ते 20 या काळासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष आणि दर ठरवलेले होते. आता आपण 22 मध्ये त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं होतं की आम्ही ते बदलतोय. आता हा कालावधी संपलेला आहे, त्यामध्ये बदल करावा लागणार आहे. त्यामुळे राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा आणि नवीन दर निश्चित करावे, कारण आता हे सरकार केंद्राच्याच विचाराचं आहे, त्याच्यामुळे केंद्राने काही ऐकायला आता अडचण नाहीये असं आम्हाला त्या निमित्तानं वाटतं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, दुसरं एक म्हणजे आपल्याकडं ह्या अतिवृष्टीच्या काळामध्ये आम्ही एक गोष्ट बघितली, ती म्हणजे आपल्याकडं गोगलगाईमुळं खूप मोठं नुकसान झालं. विशेषतः मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद, बीड, लातूर ह्या जिल्ह्यामध्ये गोगलगाईनं कोवळ्या सोयाबीनचा फडशा पाडला आणि शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला. काही जणांनी स्वतः ते पाहिलं, पाऊस उशिरा आला परंतु दमदार पाऊस आला. शेतकऱ्यांनी मेहनतीनं पेरणी केलेली होती. आता ते उगवलेलं सोयाबीन या गोगलगाईने मोठ्या प्रमाणावर काढलं. मुख्यमंत्री महोदय, आपले जे नॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये गोगलगाईनं खाल्ल्यानंतर नुकसान भरपाई द्यायची त्याच्यात नाही. त्याकरता तुम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागणार आहे. ह्या शंकी गोगलगाईमुळे नुकसान झालं तर पंचनामे होऊन नुकसान भरपाई देण्याची तरतूद नाही. कृषी विभागाने औषधावर क्रॉपसेप योजनेच्या माध्यमातून कीड नियंत्रणाचा उपाय सुचवलेला आहे, पण तो फार समाधानकारक नाहीये. आणि मला एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे, 2017 मध्ये कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊन शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. तेव्हा त्यावेळेच्या सरकारने बोंडअळीला पिकावर होणारे कीड हल्ले या प्रकरणात समाविष्ट करून घेतलं आणि मदत केली. तसं गोगलगाईपासून होणारं नुकसान भरपाई नसली तरी पेस्ट अटॅक नैसर्गिक आपत्तीमध्ये समाविष्ट करावं आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय द्यावा, अशा प्रकारची मुख्यमंत्री महोदय माझी तमाम शेतकऱ्यांच्याकडनं आपल्याला आग्रहाची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, जशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडतायत, अक्षरशः मी नांदेड हिंगोलीच्या परिसरामध्ये होतो, तिथं तर एका विधवा पत्नी एक विधवा भगिनी मला भेटली. ती म्हणली, मला कालच माझा विजय पुंजाराम शेळके म्हणून त्याच्या नवऱ्याने आत्महत्या केली. पावसानं होत्याचं नव्हतं केलं, सरकारी साहेब बोलायला तयार नाही. अक्षरशः ती इतकी व्याकुळ झालेली होती, इतकी त्रासून गेलेली होती. तिनं मला सांगितलं, घर पडलं म्हणून ताडपत्री लावून दिस काढतोय, सर्पाला पाय आणि वाघाला गळा देऊन आमचं चाललंय. अशा पद्धतीनं तिनं ती वाक्यरचना करून तिची अडचण, त्या महिलेनं मांडलेली व्यथा, अक्षरशः मुख्यमंत्री महोदय स्वतः गेल्यानंतर ते ऐकल्यानंतर डोळ्यात अंजन घालणारी अशा प्रकारची ती घटना त्या ठिकाणी वाटते. टीका करण्यासाठी आवश्यकता नाही, परंतु सामान्य जनता या पद्धतीनं ह्या सरकारच्या बद्दल
बोलताय. माझी आपल्याला सूचना आहे की तातडीनं ही मदत त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि याच्यातून आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहोत अशा प्रकारचा विश्वास दिला पाहिजे. तुम्ही पत्रकार परिषद घेताय, तुम्ही त्या ठिकाणी सांगताय, परंतु एक गोष्ट फार लाजिरवाणी घडली. अध्यक्ष महोदय, या सगळ्या घटना घडत असताना ठीक आहे, मुख्यमंत्री महोदय तुम्हाला महाराष्ट्राचा दौरा देखील महत्त्वाचा वाटला, त्याबद्दल दुमत नाही, परंतु त्या दौऱ्यात तुम्ही जात असताना, तुमचे काही मंत्री जात असताना क्रेननी मोठे मोठे हार घालण्याचं काम चाललेलं होतं. अरे तिथं माणसं मरतायत, आत्महत्या करतायत आणि आपण काय करतोय? त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आदेश काढायला पाहिजे होता की सध्याची परिस्थिती राज्याची बिकट आहे, कुणी अशा प्रकारचे सत्कार स्वीकारू नका, थोडंसं शांतपणे घ्या, अशा पद्धतीनं वागू नका. राज्याचा शेतकऱ्याच्यावर संकट येतं तेव्हा सरकारने शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम करायचं असतं. सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी मजबूतीनं उभं राहण्याचं काम करायचं असतं. त्या माझ्या बळीराजाच्या, त्या माझ्या अन्नदात्याच्या, त्या माझ्या शेतकऱ्याच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करायचा असतो आणि त्यातून त्या शेतकऱ्याला बळ मिळतं. मुख्यमंत्री महोदय, पूर्वी आठवत असेल अशोकराव चव्हाण, दिलीपराव वळसे पाटील, भुजबळ साहेबांना 2003च्या दुष्काळामध्ये आपल्याला कडे पाऊस पडत नव्हता. मुख्यमंत्री महोदय, आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही कृत्रिम पाऊस पाडला तरी त्याचा फायदा होणार नाही. जगामध्ये दुबई किंवा काही भागामध्ये कृत्रिम पाऊस पाडला जातो, परंतु सुशील कुमार शिंदे असताना आम्ही ठरवलं की कृत्रिम पाऊस पाडून जर त्यांचं संकट दूर होत असेल, जर त्यांना दिलासा मिळत असेल तर ते आपण धाडस करू. 16 कोटी रुपये खर्च केले आणि कृत्रिम पाऊस पाडायचा प्रयत्न केला. काही भागात पडला, परंतु एक शेतकऱ्याच्यात मेसेज गेला की थांबा, ऐका ना, ऐका जरा, अहो एक मिनिट, आपण एकत्र काम केले शंभूराजे, बोलत असताना मध्ये बोलायचं नसतं. पाऊस चांगला झाला, कोरडा दुष्काळ नाही ओला दुष्काळ पडलाय. कशाचा सांगता पाऊस चांगला झाला? दुष्काळच आहे ना, ओला दुष्काळ आहे ना, ओला दुष्काळ आहे ना. मी उदाहरण देत होतो की त्या काळामध्ये तुम्हालाही माहिती आहे, तुमच्याच मतदारसंघामध्ये विंडमिल उभ्या केल्या, त्यावेळेस काहींनी काढलं की ह्याची ब्लेड मोठी आहेत, पाती मोठी आहेत आणि म्हणून ढगं आडलीत, असं सांगितलं की नाही? काही जण तिथं तोडायला फोडायला निघाले होते की नाही? लोकांच्या मनामध्ये कधी कधी अशा प्रकारच्या शंका येतात, लोकांना समजून घ्यायचं असतं. आणि म्हणून आम्ही म्हणतो की दुष्काळाच्या काळामध्ये कृत्रिम पाऊस पाडण्याच्या करताचा प्रयत्न झाला आणि शेतकऱ्याला एक आधार देण्याचा प्रयत्न केला गेला. आताच्या काळामध्ये जो काही प्रसंग त्या शेतकऱ्यावर येतोय आणि शेतकरी आत्महत्या करतोय, मुख्यमंत्री महोदय, इथं काही काही तुमचे लोक सत्कार स्वीकारतात, एवढे मोठे हार क्रेनला घालून त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतायत, फोटो सेशन त्या ठिकाणी होतंय, हे बरोबर नाही. कारण अजूनही पाऊस चालू आहे, अजूनही शेतकरी अडचणीत आहे. हरिभाऊ बागडे साहेब, तुम्हाला इथे मान्य करावं लागेल, ही परिस्थिती आहे. अहो सगळीकडचंच आपण का बसून बोलताय? सगळे केस ना केस तुमचे गेले, माझे जायला लागले, आता आता आपण बसून कशाला बोलतोय? अध्यक्ष महोदय, दर 3 मुख्यमंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं सभागृहाला आणि राज्याला सांगायचंय, दररोज 3 शेतकरी आत्महत्या करतायत. ज्या वेळेस पासून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे, त्यांनी शपथ घेतली म्हणून मी म्हणत नाही, कुणी असतं तर कदाचित घडलं असतं, पण आज 45 दिवसात 137 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. काय त्या विधवा पत्नींनी करायचं? काय त्यांच्या मुलाबाळांनी करायचं? का त्यांना आधार वाटत नाही? का असं वाटत नाही की नाही आम्हाला हे सरकार उघड्यावर पडू देणार नाही, आमच्या पाठीशी उभं राहणार आहे, आपण नाही आत्महत्या केल्या पाहिजे. अध्यक्ष महोदय, राज्यात एकनाथ शिंदे साहेबांच्या शपथ घेतल्यानंतर त्याच्या संदर्भात मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की उस्मानाबाद जिल्हा तालुक्यामध्ये बिजनवाडीचा 19 जुलै 2022चा एक शेतकरी लक्ष्मण भगवान निकम संध्याकाळी 6 वाजता घरासमोर लिंबाच्या झाडाला दोरीनं गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवतो आणि आत्महत्येचं कारण काय सांगतो? म्हणजे त्याची बायको 15 दिवसापासून सततचा पाऊस, पेरलेलं सोयाबीन उगवलं नाही, 1.5 एकर जमीन,
इतर वेळेस मी दुसऱ्याच्या घरी जाऊन शेतमजुरी करायचो, आता मी काय करणार, आणि म्हणून त्याने आत्महत्या केली. अशा ह्या 137 केसेस आजपर्यंत घडलेल्या आहेत. माजी मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला अतिशय मी सकाळी जसं एका विषयाच्या संदर्भामध्ये तुम्हाला बोलत असताना सांगितलं, स्थगनच्या संदर्भात, त्यावेळेस तुम्ही सांगितलं की मी त्याच्यातनं काही ना काही मार्ग काढतो. तशा पद्धतीनं ह्या शेतकऱ्यांना आत्महत्येपासून परावृत्त करण्याच्या करता अब्दुल सत्तार साहेब, आपण आता कृषी मंत्री आहात, तुमच्याकडनं प्रचंड अपेक्षा आहे. एकदा पवार साहेबांना जाऊन भेटा, त्यांनाही विचारा. दादाजी पण जायचे, त्याच्यात कमीपणा काही वाटायचं कारण नाही. त्यांनी पण 10 वर्षामध्ये कशा पद्धतीनं देशाला स्वयंपूर्ण केलं अन्नधान्याच्या बाबतीमध्ये हे आपण पाहिलंय. आणि त्याच्यामुळं निश्चितपणे त्यांच्याकडे काही अनुभव आहे. त्यांनी काही आपल्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत. महाराष्ट्र फार बारकाईनं त्यांना माहिती आहे. साहेबांच्या सारखे इतर पण काही नेते असतील, मी साहेबांचं नाव घेतलं म्हणजे इतरांचं नाही असं समजू नका. ह्या क्षेत्रातले मान्यवरांना काही जाऊन भेटून त्याच्यातनं काही त्यांचं चांगल्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि धोरणं राबवत असताना या बळीराजाला, या अन्नदात्याला, त्या शेतकऱ्याला एक विश्वास वाटू द्या की खरोखरीच हे सरकार आमच्या पाठीशी उभं राहतंय, हे सरकार आम्हाला मदत करतंय. आता आपण आत्महत्येचा विचार देखील मनामध्ये आणता कामा नये. अशा पद्धतीचं एक वातावरण हे तुम्हाला कृतीतनं सिद्ध करावंच लागेल. त्याच्याकरता काय कर्ज काढा, आणखीन काय करा, केंद्रात जावा, पंतप्रधानांना भेटा, आणखीन अर्थमंत्र्यांना भेटा, ज्यांना कुणाला भेटायचं असेल, ज्याच्यातनं आपला फायदा होणार आहे त्यांना भेटा. परंतु ह्या राज्यामध्ये अडचणीमध्ये असणाऱ्या ह्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याच्या करता आपण अतिशय तातडीनं त्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली पाहिजे, अशी आग्रहाची सूचना मी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, या एकंदरीतच बोलत असताना अनेक दोन्ही बाजूचे सन्माननीय सदस्य बोलणार आहेत. मी बोलताना कुठला राजकीय दृष्टिकोन ठेवून बोललेलो नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही याआधी देखील राज्यपाल महोदयांना भेटलो, मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. आम्ही निवेदनं सादर केली. त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही जी मदत केलेली आहे ती मुख्यमंत्री महोदय अतिशय तुटपुंजी आहे. त्याच्या संदर्भात हेक्टरी 75,000 रुपये हे पिकांच्या करता आणि फळ पिकांच्या करता हेक्टरी 1.5 लाख रुपये मदत ही आपण त्या ठिकाणी जाहीर करावी. आणि 3 हेक्टरच्या ऐवजी 4 हेक्टरची अट 4 हेक्टर पर्यंत द्यावी. मुख्यमंत्री महोदय, मला ऐका ना, मुख्यमंत्री महोदय, आता सावेसाहेब सभागृहामध्ये नाही, मी ह्याला जोडूनच एक प्रश्न तुम्हाला सांगतो की मी नांदेड आणि हिंगोली परिसरात फिरत असताना ऊसाचं क्षेत्र आम्हाला तिथं चांगलं दिसलं. मुख्यमंत्री महोदय, यंदा ऊसाचं क्षेत्र एवढं मोठ्या प्रमाणावर आहे महाराष्ट्रात. पाऊस चांगला पडलाय, धरणं तुडुंब भरलीत, नद्या ओढ्या नाले वाहतात, त्याच्यातनं काय नुकसान झालं ते मी तुमच्या समोर ठेवलेलं आहे. तुम्ही काही करून ऑगस्ट एंड पर्यंत किंवा सप्टेंबरला तुम्ही तारीख द्या. तुमच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग असते, त्याला मंत्री समिती म्हणतात, सहकार मंत्री त्यात असतात. ती मीटिंग लवकर, शंभूराजे तुमचाही कारखाना आहे, राधाकृष्ण विखे पाटलांचाही कारखाना आहे, कारखानाची माहिती असणारे तुम्ही दोघं-चौघच मंत्री आहात, पूर्वी जास्त होते. म्हणून मुख्यमंत्री महोदय, ती तारीख देऊन सप्टेंबरमध्ये जाहीर करून टाका. 1 ऑक्टोबर पासून आम्ही साखर कारखाने सुरू करायला परवानगी देणार. तर यंदाच्या वर्षी ऊस उत्पादक शेतकऱ्याचा ऊस जाईल. मुख्यमंत्री महोदय, मागच्या वेळेस 1 नोव्हेंबरला कारखाने सुरू झाले आणि ते गेला, या राजेश टोपेंनाच विचारा, त्यांचा ऊस तर शेवटपर्यंत संपलाच नाही. गेल्या वर्षीपेक्षा यंदा ऊस जास्त आहे, तुम्ही कुणालाही विचारा. 25 जूनला कारखाने संपले आणि फार म्हणजे त्याची नोंद घेऊन आपण त्याच्याबद्दलचे आदेश त्या ठिकाणी काढावेत आणि त्याची बैठक पण लवकर त्या ठिकाणी लावावी. पूरग्रस्त भागामध्ये ओला दुष्काळ, तुम्ही म्हणाल अजित पवार ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर असं काय होणार आहे? एक शेतकऱ्यांना त्याच्यातनं मदत होती, तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा. त्याच्यातनं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क, ज्या भागामध्ये अतिवृष्टी होऊन जमिनी खरडून गेल्यात, पिकं वाहून गेलीत, पिकं कुजून गेलीत, पिकं सडून गेलीत, अशा ठिकाणी तुम्ही तिथं शैक्षणिक शुल्क माफ करा. बरेच दिवस सातत्याने त्या भागात पाऊस पडतोय, म्हणून तिथल्या शेतमजुरांना
एक रकमी काहीतरी रक्कम द्या. आपण करोनाच्या काळामध्ये दिलं ना, पॅकेज दिलं, कारण त्यांना बाहेर पडता येत नव्हतं म्हणून गहू आणि तांदूळ हे त्यांना दिलं आणि त्यांनी त्यांचं उपजीविकेचं साधन कसं तरी मान्य केलं. भुजबळ साहेबांनी त्यावेळेस शिवभोजन थाळी ही देण्याचं काम आपण केलं. तशा पद्धतीनं ते शेतमजुरांना आज कुठलंही काम नाहीये आणि ते अक्षरशः काय आता खायचं अशा विवंचनेमध्ये आहे. आदिवासी क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री महोदय खावटी कर्ज पूर्वी द्यायचो, आपण आता खावटी अनुदान द्या. मागच्या वेळेस आपण खावटी अनुदान दिलं, परंतु ते खावटी अनुदान माझी तुम्हाला विनंती आहे की ते पैशाच्या रूपात द्या. माग आपण ते बोचके दिले होते, काही त्याचा उपयोग नाही. ते तुम्हाला माहिती आहे. तेव्हा आपण आता कशाला आपलेच काढायचं, झाकली मुठ सव्वा लाखाची ठेवू. त्याच्यामध्ये ह्या संदर्भामध्ये पैसे द्या. आज त्या आदिवासी माणसाला, आदिवासी भगिनीला त्या खावटी अनुदानाची गरज आहे. बजेटमध्ये तरतूद आहे. त्याच्या संदर्भामध्ये डॉक्टर गावित साहेब इथं नाही आहेत, नाहीतर मी गावित साहेबांना पण सांगितलं असतं. त्याही संदर्भामध्ये आपण निर्णय घ्या. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, SDRFचे निकष बदलण्याच्या करता मी मगाशी सांगितलं तो एक आहे. राज्यात जुलैचा पूर्ण महिना अतिपावसाचा गेल्यामुळं मजुरांना जे काही काम मिळालं नाही त्या संदर्भामध्ये त्यांचा विचार करा. सरकार औषधा किंवा बाधित झालेल्या घरांना नुकसान भरपाई देत असतं. आता त्या निकषामध्ये काही प्रमाणात तुम्हाला बदल करावे लागतील. ज्या घरांना ओलावा आहे त्यांना देखील त्याच्यात समावेश करा. नादुरुस्त रस्ते, नादुरुस्त वीज वाहिन्या, ट्रान्सफॉर्मर यांना तातडीने दुरुस्ती करून त्या भागामध्ये कशी वीज देता येईल ते पहा. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही अशा गोष्टी वारंवार आपण करताय, परंतु मदतीचा हात हा आखडता घेताय, तो अजिबात आखडता त्या ठिकाणी घेऊ नका. भरीव अशा प्रकारची मदत करा. पण माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे. माझे दुसरे त्या दिवशी आम्ही ज्यावेळेस तुम्ही उसाच्या संदर्भातली बैठक लावाल त्यावेळेस कोजनच्या बद्दलचा आपण एक विषय तो आम्ही त्यावेळेस सांगू. मी आता तुमचा संदर्भातला वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु अलमट्टीच्या बद्दल मेडीगड्डाच्या बद्दल ह्या पण सगळ्या गोष्टीचा विचार आणि जी शहर पाण्यामध्ये जातात त्याचाही विचार मुख्यमंत्री महोदय आपण केला पाहिजे. तुम्ही 40 आमदार कुठे जाणार नाही, तुमची करणार आहे. जरा एक दिवस तरी विरोधी पक्षाचा ऐकू द्या. तुमच्या करता खास तिथं वेगळं ऑफिस उघडलंय, काळजीच करू नका. तुम्हाला 40 लोकांना लय सांभाळायचं नाही. 40 अशी तशीच आहे. अध्यक्ष महोदय, माझं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय आक्षेप देणं नाही, परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांना मदत मुख्यमंत्री महोदय झाली पाहिजे. तो फार आशेने तुमच्याकडे बघतोय, सरकारकडे बघतोय आणि त्याच्यातून जर तो अशाच पद्धतीनं जो व्याकुळ राहिला तर तो पुन्हा आत्महत्या मोठ्या प्रमाणावर करेल. हे आपल्याला माणुसकीला शोभणारी बाब नाही. तुम्ही आम्ही जनतेचं प्रतिनिधित्व करत असताना आपल्या काळामध्ये लोक आत्महत्या करतात, ही अक्षरशः लाजिरवाणी बाब आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आहे आणि त्याच्यामुळं ह्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे आणि राज्यातल्या जनतेला
आणि शेतकरी बळीराजा अन्नदात्याला एक विश्वास दिला पाहिजे की हे आमचं सरकार निष्क्रिय सरकार नाही, आम्ही खऱ्या अर्थाने ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये विचार करतोय आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत पैसा कमी पडून देत नाही. अशा पद्धतीचं एक वातावरण तुम्हाला नजीकच्या काळात तातडीनं त्या ठिकाणी निर्माण करावं लागेल. आणि मी ज्या ज्या अपेक्षा इथं व्यक्त केलेल्या आहेत त्या त्या अपेक्षेची पूर्तता आपण करणार आहोत हे उत्तराच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे. हेच मी आपल्याला सांगतो. ह्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही आमची आग्रही भूमिका आहे. हे आपण लक्षामध्ये ठेवावं. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद. च्या लक्षात आणून देतो मुख्यमंत्री महोदय, ती फाईल तुमच्याकडे आहे. काय झालंय, मधल्या काळामध्ये साखर कारखाने काही सहकारी संस्थांच्या निवडणुका चाललेल्या होत्या. शंभूराजे तुम्हालाही माहिती आहे, काही काही निवडणुका 15 दिवसापर्यंत राहिल्यात, मतदान झालंय, सगळं काही झालंय. तर देवेंद्र फडणवीसांनी ते कबूल केलं. आपल्याकडे फाईल आहे, तेवढी सही जर झाली तर त्या निवडणुका होतील, त्याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. त्या ऑलरेडी त्याची प्रोसिजर सुरू झालेली आहे. काही काहींनी मतदान केलेलं आहे, फक्त काउंटिंग राहिलेलं आहे. अशा काही गोष्टी आहेत. तुम्ही तुमच्या ऑफिसला विचारलं तर ते तुमच्या लक्षात आणून देतील. तेवढी फाईलवर सही केली तर ते सहकारी संस्थांचं काम होईल. आपण त्याचा सकारात्मक विचार करावा एवढी विनंती. सभागृहाचा वेळ वाचवण्याकरता पूर्ण प्रस्ताव काय वाचण्यात येत नाहीये, परंतु आता पुढे चर्चा आपण चालू ठेवू. सन्मान्य सदस्य समीर कुणावर. दादांचं भाषण जोरदार झालं, आता काय गारटवायला होणार नाही, काळजी करू नका. धन्यवाद अध्यक्ष महोदय. विधानसभा नियम 293 अन्वये विरोधी पक्षाने जो या ठिकाणी प्रस्ताव मांडला त्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, विदर्भ, मराठवाड्यामध्ये आणि इतर जिल्ह्यामध्ये 15, 16 आणि 17, काही ठिकाणी 18 या 3 दिवसामध्ये अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. आणि अतिवृष्टी झाली आणि 2 दिवस हा पाऊस पडला. जवळपास 250 ते 300 मिली हा पाऊस अनेक भागामध्ये पडला. आणि 250 ते 300 मिली पाऊस पडल्यामुळे अचानक नदीला पूर आला, शहरामध्ये पाणी साचलं आणि त्याच्यामध्ये नंतर पुन्हा धरणाचंही पाणी सोडलं गेलं. अनेक ठिकाणी जे धरण आहे धरणाचं सुद्धा ओव्हरफ्लो झाल्यामुळे ते सुद्धा पाणी सोडलं गेलं. आणि परिणाम मोठा महापूर हा विदर्भामध्ये वर्धा जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, त्याचप्रमाणे मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी असेल, हिंगोली आहे, बीड आहे, या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एकाएकी हा महापूर आला. आणि महापूर आल्यानंतर लोक झोपेमध्ये होती. आमच्या वर्धा जिल्ह्यात मध्ये मी बघितलं, लोक झोपेमध्ये होती आणि अचानक घरामध्ये पाणी आलं, शेतामध्ये पाणी पडलं. आणि मला आठवतं तो दिवस 18 तारखेला महामहिम राष्ट्रपती यांची निवडणूक होती आणि मी मुंबईला होतो. आणि मला सकाळी 5 वाजता एक फोन आला एका शेतकऱ्याचा की खूप पाऊस झालेला आहे आणि आम्ही पावसामध्ये अटकलेलो आहोत, घरात पाणी आलेलं आहे. मी नंतर सर्वांशी फोन करून माहिती घेतली आणि लगेच मी तेव्हा माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना 5:30 वाजता फोन केला आणि त्यांना सांगितलं की अशी अशी अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमध्ये लोक फसलेले आहे, पहिले लोकांना रेस्क्यू करणे गरजेचं आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये जवळपास 600-700 लोक रेस्क्यू करावे लागले. माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये 450 लोकांना रेस्क्यू करावं लागलं. मला त्या रेस्क्यूमध्ये जे लोक अटकले त्यांचे फोन यायचे की आम्ही अटकलेलो आहो, आमचा जीव वाचवा. 5-5 मिनिटांनी फोन यायचे. आता पाणी कमरेपर्यंत आलंय, आता पाणी छातीपर्यंत आलंय. पण मी धन्यवाद मानेल माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे की फोन केल्याच्या नंतर मला 7 वाजता उपमुख्यमंत्र्यांचा फोन आला की NDRF आणि SDRFच्या टीमा आम्ही रवाना केल्या आणि तासभरामध्ये त्या टीमा आमच्या दोन्ही पोहोचल्या आणि माझ्या भागामध्ये जवळपास 450 लोकांना दिवसभरामध्ये रेस्क्यू करून वाचवलं. एकंदरीत जी काही मनुष्यहानी झाली ती झाली, विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात झाली, पण वर्धा जिल्ह्यामध्ये मनुष्यहानी बिलकुल झाली नाही. आणि जे NDRF आणि SDRFच्या टीम वेळेवर आले त्यामुळे फार लोकांचे जीव वाचवता आले. या पुरामुळे प्रचंड मोठं नुकसान झालं. गावामध्ये लोकांच्या घरात पाणी गेलं, अनेक हजारो घरामध्ये लोकांच्या पाणी गेलं. माझ्या क्षेत्रात जर बघितलं तर जवळपास 1500 लोकांच्या घरात पाणी गेलं. त्यांना बाहेर सुरक्षित स्थळी न्यावं लागलं
त्यांना 3 दिवस त्या ठिकाणी ठेवावं लागलं. त्यांच्या घराच्या भिंती पडल्या, अनेक घरं पडली. घरामध्ये जवळपास 5 फूट 7 फूट पर्यंत पाणी होतं आणि शेतामध्ये हीच परिस्थिती होती. जवळपास गावाचा कितीतरी भाग हा पाण्यामध्ये बुडला गेला होता आणि याच्यामध्ये फार मोठं नुकसान झालं. 3 दिवस पर्यंत लोक पाण्यामध्ये अडकून होती. पण मी धन्यवाद देईन माननीय मुख्यमंत्र्यांना, मी धन्यवाद देईन माननीय उपमुख्यमंत्र्यांना की त्यांनी फोन केल्यानंतर तातडीने त्या ठिकाणी म्हणजे 18 तारखेला मला मतदान झालं राष्ट्रपतींचं आणि मी जेव्हा फडणवीस साहेबांना भेटलो आपल्याला दौरा करावा लागतो. त्यांनी लगेच हो म्हटलं आणि संध्याकाळी त्याच विमानाने ते आमच्यासोबत नागपूरला आले आणि सकाळी दुसऱ्या दिवशी त्यांनी विदर्भामध्ये दौरा केला. त्यांनी वर्धा जिल्ह्यामध्ये दौरा केला, अनेक गावांना भेट दिल्या. माझ्या भागात ते आले, शेतकऱ्यांचं काय नुकसान झालं ते बघितलं. जे लोक रेस्क्यू करून शाळेमध्ये ठेवले होते त्या लोकांना ते भेटले आणि सर्वांशी चर्चा केला. कलेक्टर आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करून पंचनामे करण्याचे त्यांनी आदेश दिले. आणि मला एक गोष्टीचा आनंद आहे की या भागामध्ये आमचे इथले अधिकारी 24 तासामध्ये खरंच पंचनामे केले. जवळपास 1500 घरं त्या भागामध्ये होती आणि या 15 आणि सर्व पंचनामे आता बहुतेक सर्व पूर्ण झालेले आहे आणि त्याचा पूर्ण आढावा सुद्धा हा शासनाकडे आलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या बाबतीमध्ये एक विनंती आहे की ही जी पूर्ण परिस्थिती झाली आहे खरंच वेगळी आहे आणि एक तर हे वर्ष जे आहे ते अतिशय शेतकऱ्यांसाठी अतिशय बेकार वर्ष असं म्हणायला हरकत नाही. याचं कारण आहे की जर वेळेला शेतकऱ्यांची पेरणी होते ती आपली जून महिन्यामध्ये मान्सून मध्ये होते, पण यावेळेला मान्सून मध्ये पाऊस झाला नाही. पाऊस हा लेट होत गेला आणि जूनच्या शेवटी आणि जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये पाऊस आला. त्यामुळे वेळेवरती पेरण्या होऊ शकल्या नाही. त्यामुळे जसं आपण विचार केला तर तुरीचं जे पीक आहे 180 दिवसात गेली. अनेक भागामध्ये नुकसान झालं. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे शेती घडून गेलं नुकसान आहे याचं ते हेक्टर वाढलेलं आहे. कारण की एखाद्या वेळेला शेताचं नुकसान झालं पिकाचं हे मान्य, पण त्याच्या उपर खरडून गेल्याच्या नंतर त्या शेतीला गाभाच गेला. अनेक ठिकाणची शेतीचे आपले त्यांनी शेतीचा जो भाग आहे तो पूर्णपणे बदललेला आहे. रस्त्याचे भाग बदललेले आहे, नदी नाले यांनी पात्र बदललेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी ही जी
नैसर्गिक आपत्ती याच्यामध्ये विशेष लक्ष देण्याची गरज आहे असं मी याच्यामध्ये सांगतो. आमच्या भागामध्ये जो काही वर्धा जिल्हा असेल, चंद्रपूर विदर्भामध्ये याच्यामध्ये जे पंचनामे केलेले आहे, जे आता मी विचारलं की किती ट्रान्सफॉर्मर वाहून गेलेले आहे, त्यामुळे ट्रान्सफॉर्मर सुद्धा आणि खांब सुद्धा उभे करण्याची गरज झालेली आहे. रस्ते प्रचंड खराब झाले, अनेक पुलं वाहून गेले. एक उदाहरण देतो, माझ्या एका मतदारसंघामध्ये 30 पुलं वाहून गेलेली आहे. त्याच्यातून जिल्हा आणि जिल्ह्यातून हा विदर्भ आणि महाराष्ट्राचा विचार केला तर हजारो पुलं हे वाहून गेलेले आहे. त्यामुळे पुलांची दुरुस्ती होणे आवश्यक आहे. आज शेतकऱ्यांना इकडून तिकडे जायचा प्रश्न पडलेला आहे. अनेक गावच्या बस व्यवस्था सुद्धा खरंच बंद पडलेली आहे. आणि म्हणून माझी एक विनंती आहे शासनाला, अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून, की याच्यामध्ये जे ग्रामीण भागातले जे पांदन रस्ते आहे, त्याचप्रमाणे ज्या ODR आहे, विहार नुकसान आहे, फळबागाचं नुकसान फार मोठं आहे. हे फळबागाचं सुद्धा नुकसान आपण तातडीने याच्यामध्ये मार्ग काढून दिला पाहिजे. याच्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक जनावर वाहून गेले. त्यामुळे विषय असा आहे की जनावर जर गेलं, ते जर मरण पावलं, तिथं तर पंचनामा करावा लागतो. पंचनामा करण्यासाठी डेड बॉडी लागते. हा प्रश्न आता विभागासमोर पडला आहे की जर वाहून गेलेले जनावरांचे पंचनामे करायचे कसे. त्यांच्या डेड बॉड्या सापडल्या नाही. याच्यामध्ये गायी वाहून गेलेल्या आहेत, म्हशी गेलेल्या आहेत, अनेकांच्या बकऱ्या वाहून गेलेल्या आहेत, पण त्यांच्या डेड बॉड्या सापडत नसल्यामुळे ते पंचनामे सुद्धा रखडलेले आहेत. त्या बाबतीत सुद्धा आपल्याला शासनाला सूचना देण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी वाटते. ज्यांच्या घराच्या भिंती पडल्या असेल त्याचे सुद्धा पंचनामे झालेले आहेत, त्यांना सुद्धा चांगली मदत करण्याची गरज आहे. मी खरोखर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे खरंच मनापासून अभिनंदन करतो की पहिल्यांदा आज हा जी निर्णय घेतला की NDRFच्या रकमेपेक्षा दुप्पट मदत, आणि त्याच्यामध्ये हेक्टरची मर्यादा वाढवलेली आहे. हे फारच महत्त्वाचा विषय आहे. आजपर्यंत अनेकांनी गोष्टी केल्या, अनेकांनी मोठी मोठी भाषणं दिली, पण कधी हा निर्णय घेतला नाही. मदत मागताना इकडल्या साईडची असताना त्याच पद्धतीने मदत मागितली जाते, आणि इकडले जे लोक असतात, जे ठरलेला चौकट आहे त्या चौकटीच्या बाहेर आतापर्यंत कोणी मदत केली नाही. पण मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे खरंच आभार मानतो की त्यांनी निर्णय घेतला, वेळोवेळी फोननी माहिती घेतली, स्वतः ट्विट केलं, आणि सतत कलेक्टरच्या संपर्कामध्ये, पूरग्रस्तांच्या संपर्कामध्ये, त्यांच्या नियंत्रण बरोबर होते की नाही त्याच्यामध्ये लक्ष दिलं, आणि ही मदत सुद्धा दिली, आणि खावटी ताबडतोब 24 तासामध्ये या ठिकाणी मिळालेली आहे. मी तुम्हाला आता माननीय विरोधी पक्षनेत्यांचं भाषण या ठिकाणी आता मी ऐकत होतो. ऐकताना माझ्या मनात एक प्रश्न पडला की ज्या तत्परतेने माननीय विरोधी पक्षनेते या ठिकाणी बोलत होते, मला आनंद झाला. पण मला एक लक्षात आलं की मागच्याच वर्षीची गोष्ट सांगतो अध्यक्ष महोदय. मागच्या वर्षी सुद्धा अनेक भागामध्ये नापिकी झाली, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं. माझा वर्धा जिल्ह्यामध्ये प्रचंड सोयाबीनचं नुकसान झालं. माझ्या इथलं 70% सोयाबीन माझ्याकडलं पूर्णपणे नाहीसं झालं. त्याच्यानंतर मग माननीय मुख्यमंत्री मागच्या सरकारमधले यांनी आदेश दिले पंचनामे करण्याचे. मग पंचनामे झाले. पंचनाम्यामध्ये 33% जास्त ही रक्कम म्हणजे नुकसान दिसलं, आणि कलेक्टरने तसा रिपोर्ट पाठवला. वर्धेच्या कलेक्टर, SAO आणि CO यांची कमिटी आहे, त्यांनी हा रिपोर्ट पाठवला, आणि या रिपोर्टमध्ये सांगितलं की वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 178 कोटी रुपये देणे आहे. याच्यामध्ये कापसासाठी काही निधी होता आणि काही निधी होता सोयाबीनचा. आणि आपल्याकडे शेतकऱ्यांना असं वाटलं की आता ही मदत मिळेल. पण मी पाठपुरावा केला, अनेक वेळा पाठपुरावा केला. माननीय मुख्यमंत्र्यांना मी पत्र लिहिले, माननीय उपमुख्यमंत्र्यांना मी पत्र लिहिले, माननीय आता विरोधी पक्षाने जे बोलले त्यांना सुद्धा मी भेटलो. आमच्या ते मदत पुरवठा मंत्री होते वडेट्टीवार, त्यांना सुद्धा मी भेटलो. आम्ही सतत 4 महिने, मला दुःखही वाटतं की 4 महिने अध्यक्ष महोदय मी प्रयत्न केला की आमच्या जिल्ह्याचे 178 कोटी आमच्या जिल्ह्याला द्या, आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम भरती करा. कागद घेतले की हो करतो, पण 1 रुपया मी आला नाही. शेवटी मला 8 दिवस त्या ठिकाणी वर्धेला उपोषणाला, 8 दिवस मला उपोषण करावं लागलं. मी वर्धेला महात्मा गांधीच्या पुतळ्यासमोर मी स्वतः, माझ्यासोबत 500 शेतकरी, मी 8 दिवस उपोषण केलं. त्या ठिकाणी आपले राज्यमंत्री तनपुरे साहेब होते, ते आले होते, ते भेटले, आणि माननीय मी आमचे पालकमंत्री केदार साहेब होते, त्यांनाही भेटलो. पण काही नाही, 1 रुपया आजपर्यंत त्या वर्षीचा 33% जास्त नुकसान झालेलं मिळालं नाही.
आता त्यामुळे मी आता मान्य विरोधी पक्षाचं भाषण ऐकताना मला एकच प्रश्न पडला की आपण तिकडे गेलो की आपली भाषा कशी बदलते आणि इकडे असले की कसं आपल्यात फरक पडते, हे चित्र मला आज दिसून पडलेलं आहे. मी सुद्धा एक आमदार आहे, मला हे अभ्यास करताना दिसलं की भाषा कशी बदलते, नुसत्या जागेवर ती भाषा बदलते. पण विषय तो नाही आहे, त्याच्या पलीकडे जाऊन अन्नदात्याला मदत करणे, अन्नदात्याचे डोळे पुसणे. अहो ज्याचं अन्न खातो आपण त्याला मदत करणे गरजेचं आहे. मग माझ्या जिल्ह्याचे 178 कोटी का दिले नाही, हा माझा प्रश्न त्या ठिकाणी आहे. मला आश्वासन खूप दिले पण नाही मिळाले 178 कोटी. एवढंच काय की दुसरा विषय होता की शेतकऱ्यांचे कनेक्शन तोडले जात होते. विदर्भामध्ये जे शेतकरी आहे त्यांनी त्यांच्याकडून सरसकट विजेची सक्तीनं चालू होती आणि त्याच्यामध्ये अनेक हजारो शेतकऱ्यांचं गावात गेलं की कनेक्शन तोडलं. लोकांचा चना उभा आहे, लोकांचा गहू उभा आहे, लोकांना पिकाला पाणी द्यायचं आहे, काय नाही गेलं का पूर्ण गाव बंद. शेवटी परेशान झालो. आमच्याकडे अनेक शेतकरी यायचे, शेवटी उपोषणाला बसलो, 8 दिवसपर्यंत बसलो, काही न्याय मिळाला नाही. शेवटी अधिवेशनामध्ये ज्या वेळेला आपण सर्व लोकांनी हा विषय मांडून धरला, माननीय विरोधी पक्ष त्या काळातले फडणवीस साहेबांनी, तेव्हा 3 महिन्याची मुदतवाढ या ठिकाणी मिळाली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते घरी आलं आणि आज शेतकरी त्यामुळे कमीत कमी आज ते पिकामुळे तरी आनंदी आहे. मागच्या वर्षीच्या पिकात या वर्षीचा तर नापिकी झालेली आहे. पण मी एकच सांगेन की जे मदत तात्परतेनं आज आमच्याकडे भागामध्ये खावटीची मिळालेली आहे ही फार महत्वाची होती. तरी पण माझी विनंती आहे शासनाला, अध्यक्ष महोदय, की विशेष बाब म्हणून हा ओला दुष्काळ आपण जाहीर केला पाहिजे आणि या ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला आता खऱ्या अर्थाने मदत द्यायची आहे. हो इतके वर्ष झाले शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, आत्महत्याग्रस्त जिल्हे निर्माण झाले. काय हे इतके वर्ष कोणाचं राज्य होतं? मला प्रश्न पडला की एकीकडे 15 ते 20 वर्ष सरकार तुमचं जे कोणी सरकारमध्ये होते, मग ही वेळ का आली? शेतकऱ्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण का देऊ शकलो नाही? शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची वेळ का आली? हा विचार करण्याची गोष्ट या ठिकाणी आहे. आणि मागच्या वेळेला जी कर्जमाफी मिळाली त्या महात्मा फुले कर्जमाफीमध्ये सुद्धा हजारो शेतकरी अजून वंचित आहे. अनेक शेतकऱ्यांनी त्या कर्जमाफीमध्ये माझा नंबर लागला नाही, मला परत कर्ज मिळत नाही म्हणून लोकांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहे. अजून हजारो लोक त्या बाबतीमध्ये प्रतीक्षेमध्ये आहे असं मला या ठिकाणी वाटते आणि म्हणून त्यांची कर्जमाफी सुद्धा अजून करून देण्याची, राहिलेल्या लोकांची कर्जमाफी सुद्धा करून देण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी वाटते. अध्यक्ष महोदय, 1-2 मिनिटं बोलू द्या अध्यक्ष महोदय, आता ओपनिंग मध्येच आहे. विदर्भाला न्याय द्या, शेतकऱ्याचा विषय आला की घंटी का वाजते, तर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही आजपर्यंत. अध्यक्ष महोदय, आता मी समजू शकतो की सरकार नवीन आहे. आता सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आलेले आहे, पण यांची शेतकऱ्यांना देण्याची इच्छा आहे. मागच्या वेळेला मी जसं मगाशी सांगितलं, मागच्या वेळेला फक्त आपण बोलत होतो पण देत नव्हतो. पण आता माननीय मुख्यमंत्र्यांकडून माझी अपेक्षा आहे की त्यांनी खरंच आपल्याला या NDRFच्या पुढे जाऊन, अजून निकषाच्या पुढे जाऊन ही शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे आणि मला विश्वासही आहे हे 100% आपल्याला मिळेल. जो तुम्ही निर्णय घेतलेला तो चांगला आहे, आता लोकांपर्यंत तो पोहोचला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेले पाहिजे. मागच्या कार्यकाळामध्ये जेव्हा मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब होते त्यावेळेला अशा 3 वेळा शेतकऱ्यांवरती आघात झाले 5 वर्षामध्ये, पण 3ही वेळा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा त्यावेळेला गेलेला आहे, मी बघितलेला आहे, मी साक्षीदार आहे त्याचा. मग आमच्या मागच्या या 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये 1ही रुपया आला नाही आमच्या भागामध्ये, 1ही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यात का गेला नाही हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. हो शेतकऱ्यांची घरं पडली, आता जर विचार केला तर शेतकऱ्यांची कितीतरी घरं पडली या अतिवृष्टीमध्ये, याला जबाबदार कोण आहे? माझा प्रश्न आहे या ठिकाणी की 2.5 वर्ष या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार होतं, या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये किती लाख घरे दिलेली आहे? जी योजना प्रधानमंत्री आवास योजना आहे, या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये किती लोकांची घरं दिली? मी तुम्हाला दाव्याने सांगतो, 10 लाखाचा आकडा हा मागचा होता फडणवीस साहेबांच्या काळातला, 10 लाखांच्या घराचा, त्याच्यावरती 1 लाख सुद्धा, 11 लाख सुद्धा पूर्ण झालेले नाही. योजना थांबवून दिली. प्रधानमंत्री आवास योजना जणू काही केंद्राची आहे आणि ती योजना जर आपल्याला मिळाली त्याच्यामध्ये मोदी सरकारचा उदो होईल आणि म्हणून ती योजना कशी थांबवता येईल? मी जेव्हा वारंवार म्हणायचो का पैसे काय येत नाही, तुम्ही UC पाठवलेली नाही, मग सांगायचं कधी केंद्राचं अनुदान यायचं आहे, कधी राज्यानं अटकून ठेवायचं. तर शेवटचा माणूस बिचारा गरीब मरतोय, त्याचं घर आता पडलं, आता काय करणार? जबाबदार कोण आहे? हे 2.5 वर्षामध्ये तुम्ही का घरं दिली नाही हा माझा प्रश्न आहे. बोलता आपलं सर्वांना येते, पण हे जे आहे सर्व जनता उभ्या डोळ्यांनी पाहत आहे आणि म्हणून हे जे नुकसान झालेल्या घराचं याच्यामध्ये हे सुद्धा जबाबदार आहे असं मी या ठिकाणी म्हणतो. अध्यक्ष महोदय, पुन्हा शेवटी एवढंच सांगतो की 20 वर्ष या राज्यामध्ये जे सरकार होतं
ज्यांनी आतापर्यंत या 20-25 वर्षामध्ये सर्वात जास्त सत्ता भोगली, त्यांना माझा प्रश्न आहे की शेतकऱ्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा ह्या कोणी दिल्या नाही. आज आपला कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान देश असताना हा पायाभूत सुविधा तुम्ही दिला नाही. हे शेतकऱ्यांच्या पाठीत सुरा खूप असलेला, हा कोणी खूप असलेला आहे, याचं आत्मचिंतन होणे गरजेचं आहे. कारण की तुम्ही MSCB चे लाईन टाकल्या नाही शेतकऱ्यांसाठी, लोकांना दिवसा तुम्ही लाईन देत नाही. शेतकऱ्यांना आज पाण्याशिवाय होत नाही. आपण जरी किती विहिरी खोदल्या आणि किती धरणं बांधल्या, पण लाईन शिवाय शेतकऱ्याच्या पाणी कसं मिळेल? पण त्यांना आतापर्यंत लाईनची व्यवस्था कधी झाली नाही. त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी कधी पांदण रस्ते दुरुस्त करून दिले नाही. पांदण रस्ते कधी आपण बजेटमध्ये घेतले नाही. पांदण रस्त्याचा कधी विचार केला नाही. शेतकरी 3-3 किलोमीटर 5-5 किलोमीटर शेतामध्ये जाणार कसा? तो शेतामध्ये रोज त्याला जावं लागते, त्याला रोज मजूर न्यावं लागते, त्याला रोज, मग त्या शेतामध्ये जाण्यासाठी तुम्ही 20 वर्षामध्ये कधी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं नाही. शेतकऱ्यांसाठी कधी खेड्यामध्ये तुम्ही गोडाऊन बांधून दिले नाही. शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली नाही. मागच्या फडणवीस काळामध्ये ज्या धडक सिंचन विहिरी दिल्या, महाराष्ट्रामध्ये 1300 शेतकऱ्यांना धडक सिंचन विहिरी दिल्या. त्या विहिरीचं सरकार बदलल्याबरोबर आणि महाविकास सरकार आघाडीवर सत्तेवर आल्याबरोबर त्या विहिरीचं पेमेंट दिलं नाही. अजूनही पेमेंट बाकी आहे. सांगा हे कोणत्या शेतकऱ्याबाबत हे काय? नुसतं जे आपल्याला बोलायची कडीनं बोलायचा भात वेगळा आहे, पण 1 रुपया ह्या धडक सिंचन विहिरीचा तुम्ही दिलेला नाही. आणि शेतकऱ्यापर्यंत आपण मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, त्याला काही अर्थ नाही. आपला हा बळीराजा वाचला पाहिजे. सरकार कोणाची असो, इकडली असो, बळीराजा जिवंत राहिलो तुम्ही, आम्ही सर्व जिवंत राहू. तो आपल्या पाठीचा कणा आहे आणि म्हणून या शेतकऱ्यांना आपण मदत केली पाहिजे, त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. मला आत्मविश्वास आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर आणि फडणवीस साहेबांवर, हे शेतकऱ्यांना मदत करेल. कारण की त्यांनी मदत मागच्या काळामध्ये 3 वेळा केलेली आहे. एवढीच मी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि या 293च्या प्रस्तावावर मी माझं या ठिकाणी मत व्यक्त केलं आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य अशोक चव्हाण. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या झालेल्या अतिवृष्टीच्या अनुषंगाने आणि त्याबरोबर शेतकऱ्यांची झालेली अतोनात जी काही बिकट परिस्थिती झालेली आहे, त्या अनुषंगाने होणाऱ्या या चर्चेमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने माझे विचार या ठिकाणी मी व्यक्त करणार आहे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये जी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की संपूर्ण सभागृहामध्ये या विषयावर अतिशय गांभीर्याने आज या ठिकाणी चर्चा होत आहे. विरोधी पक्ष नेत्यांनी एक व्यापक चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यामध्ये काही धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि काही तातडी निर्णय घेण्याच्या अनुषंगाने विरोधी पक्षाची भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पण तुम्हाला हे स्पष्ट केलं पाहिजे, हा विषय इथल्या बाजूचा किंवा तिथल्या बाजूचा आणि इथे आल्यानंतर वेगळी भूमिका किंवा तिथे असल्यावर वेगळी भूमिका, अशा पद्धतीने काही राजकीय अभिवेशातून या ठिकाणी हा पाहण्याचा विषय नाही आहे. राज्यामधलं या सभागृहाच्या माध्यमाची चर्चा आज बाहेर सुरू आहे, तर सरकार काहीतरी याच्यामध्ये ठोस निर्णय घेईल आणि हा निर्णय फक्त सत्ताधारी पक्षाचा निर्णय नाही, सर्वांनी मिळून राज्याच्या बळीराजाला कशा पद्धतीने मदत करता येईल अशा पद्धतीने या गोष्टीकडे पाहण्याची नितांत गरज आहे. आपण पाहतोय की राज्यामधल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. दरवर्षी हा विषय चर्चेत सभागृहामध्ये कधी दुष्काळ आहे, कधी अतिवृष्टी आहे आणि आपण पाहतोय की गेल्या 1.5 महिन्यामध्ये राज्यामध्ये 137 आत्महत्या झाल्याची माहिती या सभागृहाला नुकतंच या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही राज्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांची आत्महत्या होणं ही काही भूषणाव बाब नाही आहे आणि त्या दृष्टिकोनातून या पूर्ण प्रक्रियेकडे कृषी मंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असेल, या सर्वांनी एक सातत्याने मॉनिटरिंग करण्याची गरज आहे. दरवर्षी आपण पाहतो की शेतकरी आत्महत्या हा चिंतेचाच विषय आहे. सरकार कोणाचे असो, कोणी मुख्यमंत्री असो, राज्यामध्ये होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि त्या नियंत्रणात आणण्याच्या दृष्टिकोनातून, त्या कमी होण्याच्या दृष्टिकोनातून किंबहुना संपूर्णपणे उच्चाटन करण्याच्या दृष्टिकोनातून काय नेमकं केलं पाहिजे
आज नाही, गेल्या 15 ते 20 वर्षापासून सातत्याने या गोष्टीवर चर्चा सुरू आहे, काही निर्णय होत आहेत, परंतु सर्व नीट झालं की पुन्हा त्याच्यावर दुर्लक्ष होतं आणि मग अचानक एखादी गोष्ट पुन्हा घडून जाते की त्याच्याकडे पुन्हा दुर्लक्ष होऊन पुन्हा पाहण्याची वेळ येते. सत्तारबाह्य विभागाचे आज नवीन पदभार त्यांनी सांभाळला आहे, त्यांना मनापासून शुभेच्छा पहिल्यापासूनच आमच्या आहेत. परंतु मला मुद्दाम सांगायचं की त्यांनी हा विषय जर गांभीर्याने पाहायला हाताळला आणि एक प्रकारची मॉनिटरिंग मेकॅनिझम जर याच्यामध्ये आपल्याला स्थापन करता आली, आत्महत्या जे घडत आहे, मला आठवतं की एके काळी अमरावतीमध्ये प्रमाण खूप वाढलं होतं अमरावती विभागामध्ये, आणि आपल्या विभागाचे सचिव त्यावेळेस रेड्डी नावाचे आज सेक्रेटरी आपल्याकडे आहेत, त्यांना त्यावेळेस मी त्या ठिकाणी नियुक्त केलं होतं की त्यांनी याच्यावर मॉनिटरिंग करून सातत्याने लक्ष देण्याची गरज आहे आणि त्याच्यामुळे काय धोरणात्मक निर्णय वेळोवेळी घेण्याची गरज आहे, हा शासनाकडे अहवाल वेळोवेळी त्यांचा येत होता आणि त्या अनुषंगाने शासन निर्णय घेत होतं. नंतरच्या काळात ती प्रक्रिया थांबली. मी तर जरूर सांगेन की याच्यामध्ये लक्ष आपण जरूर द्या आणि शेतकऱ्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती कशा पद्धतीने आपल्याला स्थिर ठेवता येईल किंवा उंचावता येईल याकरता जर मेकॅनिझम आपल्याला साध्य करता आलं तर मला खात्री आहे की सभागृहामध्ये या विषयावर चर्चा करण्याची वेळच येणार नाही. अशा प्रकारची चांगली परिस्थिती शेतकरी निर्माण करणं आपल्या हातामध्ये आहे. नैसर्गिक विषय आज बोलायचं झालं, आपण पाहतोय की नैसर्गिक आपत्ती ग्लोबल वॉर्मिंग हा फार मोठा विषय आज आपल्या समोर आहे. वातावरणामध्ये नित्याचे बदल सुरू आहेत, ऋतुचक्र रोज बदलत चाललेलं आहे. आपण पाहतो युरोपमध्ये उष्णतेची लाट आहे, वनवे पेटले, जंगलं पेटली आहेत, नद्या वाटू लागलेल्या आहेत, पाणी संपत चाललंय. युरोपमध्ये आपण पाहायला गेल्या 3-4 महिन्यामध्ये रोज टेलिव्हिजनवर आपण पाहतोय एक भयानक परिस्थिती पाहायला मिळते. प्रचंड प्रमाणात आगी लागत आहेत, उष्णता खूप वाढलेली आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतोय की आपल्याकडे सुद्धा समुद्राची पातळी आता हळूहळू वाढत चाललेली आहे की काय, अशा प्रकारची परिस्थिती ही मागच्या सरकारमध्ये सुद्धा मंत्रिमंडळाच्या निदर्शनामध्ये पर्यावरण विभागाच्या वतीने एक सादरीकरण करण्यात आलं होतं की ज्यामध्ये कालांतराने समुद्राच्या पाण्याची पातळी वाढून कधीतरी गेटवे ऑफ इंडियावर सुद्धा पाणी 5-10 फूट वर येईल, अशा प्रकारचं एक चित्र पर्यावरण विभागाने सादर केलं होतं. मला मुद्दाम पर्यावरण मंत्री आणि विद्यमान मंत्रिमंडळाला विनंती करायची आहे की हा पर्यावरण विभागाचा रिपोर्ट जो आहे तो जरा गांभीर्याने बघा त्याच्याकडे आणि त्याच्यामध्ये त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून नेमकं काय करण्याची गरज आहे याच्यावर काही धोरणात्मक निर्णय विद्यमान सरकारने घ्यावा अशी माझी आग्रहाची सूचना आपल्याला आहे. खूप अभ्यासपूर्ण तो रिपोर्ट हा शासनाला सादर झाला होता, त्याचं अवलोकन आपण केलं पाहिजे आणि त्याचं एन्फोर्समेंट नुसता रिपोर्ट कामाचा नाही, अंमलबजावणी त्याच्या दृष्टिकोनातून करण्यात आली तर मला खात्री आहे की त्याच्यामध्ये काहीतरी फायदा होईल. आपण पाहतोय दरडी कोसळत आपले प्रचंड, आपण या वर्षी गेल्या वर्षभरात जर आपण थोडा आढावा घेतला तर दरड कोसळण्याचं प्रमाण खूप वाढलंय. परशुराम कोकणातल्या मंडळींची अनेक चर्चा या सभागृहात झाली. भास्कर जाधव नेहमी हा विषय उचलून धरतात, कोकणातले सर्व आमदार उचलून धरतात की दरड पडण्याचं प्रमाण जे आहे ते कोकणात खूप वाढलं. परशुराम घाटामधल्या अनेक आपण पाहिलं उदाहरणं मागच्या वर्षभरामध्ये किती वेळा या घटना घडल्या, माणसं मरण पावली. औरंगाबाद ते कन्नड घाटामध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्यामधून कन्नड घाटामध्ये दरडी अनेक कोसळल्या. मी स्वतः त्या ठिकाणी अटेंड केलेलं आहे, मला माहिती काय घडलेलं आहे. आणि कोकण आणि मराठवाडा इतर ठिकाणी सुद्धा कधी घडत नव्हतं अशा प्रकारच्या घटना आता दिवसेंदिवस होत लागलेल्या आहे. आणि त्यामुळे सर्वाधिक फटका जो आहे तो या नैसर्गिक बदलण्याच्या बाबतीत हा जो बदल दिसतो आहे तो पर्यावरणाशी संबंधित आहे, कृषी विभागाचा संबंधित आहे, मदत कार्य पुनर्वसन विभागाचा प्रश्न आहे. फक्त विषय हा शेतकरी तिथं फोकस आहे, केंद्रबिंदू सर्व विषयाचा शेतकरी आहे. आणि मग शेतकरी आज जो अडचणीमध्ये आहे त्याचा आपण पाहिलं अतिवृष्टीचा परिणाम हा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, संपूर्ण महाराष्ट्र व्यापी अशा प्रकारचं नुकसान हे राज्यामध्ये झालं. एकेकाळी दुष्काळ होता, पाणी मिळत नव्हतं, टँकरनी पाणी देत होतो. आणि आज आपण पाहतोय की सगळीकडे अतिवृष्टी आणि महापुरामध्ये हा शेतकरी बळीराजा आमचा अडकलेला